नमस्कार. सगळ्यांना आयुका मध्ये सगळ्यांचं आयुकामध्ये स्वागत. आणि सगळ्यांना हॅपी नॅशनल सायन्स डे. सो खूप दिवसापासून आपण या दिवसाची वाट बघतोय. तो म्हणजे विनर्स डिक्लेअर करण्याचा दिवस. बक्षीस आज आपण देणार आहोत. तर बक्षिसं आणि प्राइजेस डिस्ट्रीब्युशन सोहळ्याच्या थोडंसं आधी या वर्षीचा आपल्या सायन्स डेचा काय थीम होती आणि थोडंसं त्याबद्दल समीर सर आपल्या बरोबर इथे आता आहेत, समीर धुर्डे आयुकाचे, ते आपल्याशी बोलतील. आणि जर तुम्ही काल आमचा आयुकाचा सायन्स डे लाईव्ह बघितला नसेल, काही व्याख्यानं झाली ती बघितली नसतील, तर नक्की युट्यूबवरती नक्की बघा. आणि आम्ही एक व्हर्च्युअल टूर पण तुमच्यासाठी अरेंज केलेली आहे, ती पण नक्की बघा. डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला त्याच्या लिंक्स पण मिळतील. सो मी जास्त वेळ घेत नाही आणि ओव्हर टू यू सर. नमस्कार आणि राष्ट्रीय विज्ञान दिन आज आपण साजरा करतोय. तिथे समीर जोडेकडनं सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्व आज इथे गोळा झालोय कारण हा दिवस आपण फक्त एक दिवस साजरा न करता आपण गेल्या महिनाभर आपण याची तयारी करत आहोत आणि ज्या स्पर्धा इथे घेतल्या गेलेल्या आहेत त्या सर्व ऑफकोर्स तुम्ही त्याच्यात सुद्धा भाग घेतलेला आहे. तर त्यासाठी धन्यवाद. आणि आज ऑफकोर्स आपण वाट बघतोय की कधी विजेत्यांची नावं सांगण्यात येतील. So all of you who have been anticipating this day, the National Science Day, which is celebrated on 28th of February every year. We don't just celebrate it on this day because we are at this Inter-University Center for Astronomy and Astrophysics, which is international research institute. And so we have scientists all the time, and they are, practicing science all the time. They are doing their research. So they are in a way celebrating science every day. Only thing is that we give special preference to the younger generation and the teachers who are the ones who will propagate this message of science. So that's why we specially celebrate this event. It is also an event that is looked after by all our team, and so therefore on behalf of all of them I welcome you to this ceremony. थोडक्यात सांगायचं झालं तर विज्ञान दिन हा आपण सध्या आय थिंक 30 वर्षापेक्षाही जास्त आपण साजरा करत आहोत भारतामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन. आणि त्याची जी सुरुवात झाली ती म्हणजे एक 28 फेब्रुवारीला सर सी व्ही रमण हे आपल्याला माहिती असलेले शास्त्रज्ञ आहेत, ज्यांना भारतातला पहिला विज्ञानासाठी मिळालेला नोबेल पारितोषिक मिळाला होता. तर त्यांचे जे शोध होते, स्पेशली रमन इफेक्ट, हा एका शोधपत्रात साधारण 28 फेब्रुवारीला जाहीर झाला होता. आणि त्या निमित्ताने आपण, कारण ती म्हणजे एक मोठी गोष्ट आहे, मोठी एक घटना आहे भारतीय विज्ञानाच्या इतिहासातली, तर ही आपण सेलिब्रेट करण्यासाठी आज सर्वीकडे भारतभर प्रत्येक वैज्ञानिक इन्स्टिट्यूट मध्ये म्हणा किंवा प्रत्येक शाळेमध्ये, कॉलेजमध्ये, कुठेही जिथे विज्ञानाशी काही पण संबंध आहे तिथे असे बरेच उत्सव होत आहेत. आणि विज्ञानात उत्सव कसा असावा हा देखील प्रश्न पडतो, कारण आपले रेग्युलर जे उत्सव असतात आपल्या कॅलेंडर मधले, त्याच्यात आपण काही स्पेसिफिक ऍक्टिव्हिटीज असतात. आपण काही चांगलं जेवतो, आपण काही चांगलं नृत्य करतो किंवा काहीतरी गाणी म्हणतो, गोष्टी ऐकतो किंवा आपल्या मित्र किंवा नातेवाईकांना भेटायला जातो. तर आजचा दिवस हा शास्त्रज्ञांना भेटण्याचा, शास्त्राबद्दल माहिती घेण्याचा, विज्ञानाबद्दल माहिती घेण्याचा. तर यासाठी आम्ही एक छोटासा प्रोग्राम तुमच्यासाठी आज ठेवलेला आहे. एक थोडी त्रुटी झाली म्हणून मध्येच बंद पडला होता, पण आय होप सर्वजण इथे जॉईन झालेत. आता आपल्यासाठी आज संध्याकाळी एक मस्त आकाश दर्शनाचा कार्यक्रम देखील आहे, त्यामुळे त्याच्याकडे तुम्ही नक्की लक्ष ठेवा. पण एकच दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन आपण साजरा करत नाही. आणि आपली जी संस्था आहे आयुका,
याच्यासोबत जे शिक्षक असो किंवा स्टुडंट्स असो जे बरेच वर्षांपासून आमच्याशी संबंधित आहेत, आमच्या विविध कार्यक्रमांमध्ये ते सहभागी होत आहेत, त्यांना कल्पना असेल की आयुकाचे विज्ञान प्रसाराचे कार्यक्रम वर्षभर चालू असतात आणि आज फेब्रुवारी संपला की पुढचं मार्च मध्ये बरेच कार्यक्रम ऑलरेडी लाईन अप असतात. असं वर्षभर आपल्याकडे काही वर्कशॉप्स किंवा काही व्याख्यानं म्हणा किंवा काही ऍक्टिव्हिटीज आणि आजकाल तर ऑनलाईन असल्यामुळे गेल्या 2 वर्षात ऑनलाईन असल्यामुळे आपल्याला बरेच ऑनलाईन कंटेंट आम्ही देण्याचा प्रयत्न केला आणि हे सर्व ऑफकोर्स आमच्याकडनं मोफत असतं. तर त्यामुळे असं नाही की त्याच्या स्टँडर्ड मध्ये आम्ही काही हे करतो. स्टँडर्ड, बेस्ट स्टँडर्ड आणि बेस्ट कंटेंट आम्ही तुमच्यासाठी या आमच्या चॅनलवर देखील आणत आहोत. सो साधारण विज्ञान दिनाच्या 1 महिन्याआधी आपली चळवळ सुरू होते. आपण रिस्पॉन्स शीट घेतो आणि एक 18 तारखेला आणि 21 तारखेला यावर्षी आपण इथे स्पर्धा घेतलेल्या आहेत. तर त्या स्पर्धेमध्ये जे उत्तीर्ण आलेत त्यांच्याबद्दल आता आपण थोड्या वेळात ऐकणार आहोत. आपल्याला एक थोडीशी म्हटलं की हे सुरू व्हायच्या आधी थोडी आपल्या संस्थेविषयी जरा माहिती सांगूया. तर आपण सर्वांना माहिती असेलच की आयुका ही खगोलशास्त्राशी संबंधित अशी संस्था आहे. खगोलाचा अभ्यास करणारे इथे बरेच शास्त्रज्ञ आहेत. त्यांच्या कामात ते टेलिस्कोप्स, दुर्बीण यांचा वापर करतात आणि फक्त आपल्याला ओळखीत असलेली अशी जी छोटी दुर्बीण असते त्याचाच फक्त वापर नाही तर जगातल्या सर्वात मोठ्या मोठ्या दुर्बिणींचा वापर ते करत असतात. काही दुर्बिणी तर इतक्या प्रचंड मोठ्या आहेत की त्या आमच्या इथल्या सायन्स सेंटर एवढ्या किंवा म्हणजे 3, 4, 5 मजली इमारती एवढ्या उंच अशा दुर्बिणी आहेत त्या. त्याशिवाय आपल्याच पुणे जिल्ह्यात 2 खास दुर्बिणी आहेत. एक तर सर्वांना माहिती असलेली जायंट मीटर वेव्ह रेडिओ टेलिस्कोप GMRT जी मंचरच्या पुढे नारायणगावच्या जवळ आहे आणि अजून एक आहे आयुका गिरवली ऑब्झर्वेटरी जी परत मंचरच्याच दिशेला आंबेगाव तालुक्यात गिरवली या गावाच्या जवळ आहे. तर ह्या 2 खास दुर्बिणी आपल्या जिल्ह्यात आहेत. तर ही आपल्यासाठी फार महत्वाची अशी प्राईड आपल्याला वाटतं. आपल्याला गौरव वाटायला हवा याचा आणि त्याबद्दल थोडीफार माहिती आपण आज बघणार आहोत. आय थिंक आम्ही शक्य झालं तर एक छोटीशी झलक तुम्हाला आयुका गिरवली ऑब्झर्वेटरीची देखील दाखवू. तर अशा मोठ्या दुर्बिणींचा वापर करून शास्त्रज्ञ संशोधन करतच असतात. पण त्याशिवाय आयुकाकडे जो विज्ञान प्रसाराचा एक भर दिला गेला आहे. प्राध्यापक जयंत नारळीकर आमचे मुख्य पहिले संस्थापक त्यांनी जो आम्हाला एक जो जिम्मा दिलेला आहे की विज्ञान जे आहे ते फक्त वैज्ञानिकांच्या पुरते नसतात. हे वैज्ञानिक हे सर्व आपल्या इथे जे आहेत ते सर्वच शाळेतून शिकून आले आहेत कधी ना कधी. बरेच जे शास्त्रज्ञ इथे आहेत ते गावातले आहेत, म्हणजे गावाकडचे आहेत. असं नाही की सर्व शहरामधले शिकलेले आहेत. तरीही त्यांनी सर्व प्रकारचे काही त्यांना अडथळे आलेत ते सामाजिक असो की आर्थिक असो हे सर्व पार करून ते फक्त त्यांच्या अभ्यासाच्या जोरावर आणि विज्ञानाच्या माहितीच्या जोरावरती ते इतके पुढे जाऊ शकले. तर असेच चान्सेस मिळावेत आपल्या पुढच्या पिढीला यासाठी आपला विज्ञान प्रसार कार्यक्रम इथे सुरू झालेला आहे साधारण 30 वर्षाआधी आणि त्याच्या मार्फत आपण दरवर्षी एक साधारण 25,000 लोकांपर्यंत तरी पोहोचतो सरासरी म्हणतो तर. आणि कधी कधी जसं आता लॉकडाऊन मध्ये आमचे ऑनलाईन कार्यक्रम सुरू झाल्यामुळे 2020 मध्ये आम्ही साधारण 3 लाख लोकांपर्यंत पोहोचू शकलो. ही एक फारच गौरवाची गोष्ट आहे आमच्या टीमसाठी. तर तुम्ही सर्व देखील त्यामध्ये सहभागी होता याच्याबद्दल परत तुमचा धन्यवाद. आणि यावर्षी आम्हाला एक खास इंटरनॅशनल ॲस्ट्रॉनॉमिकल युनियन अशी एक संस्था आहे ज्याच्यामध्ये म्हणजे जगातले सर्व ॲस्ट्रॉनॉमर्स त्याच्यामध्ये आहेत आणि सर्व डिसिजन्स ते घेत असतात. तर अशा त्या संस्थेकडून आयुकाला एक ऑफिस असं वेगळं दिलं गेलं आहे ज्याच्यामध्ये ज्याला म्हणतात इंटरनॅशनल ऑफिस ऑफ ॲस्ट्रॉनॉमी
फॉर एज्युकेशन, म्हणजे खगोलशास्त्राचा वापर एज्युकेशनसाठी व्हावा यासाठी एक वेगळं ऑफिस आपल्या इथे आलेलं आहे, या वर्षीच आत्ताच जाहीर झालेलं आहे. आणि याच्या अंतर्गत आपल्याकडे आता हळूहळू जे आपले करिक्युलम आहे, सिलेबस आहे, याच्यामध्ये खगोलशास्त्राचा वाटा थोडा वाढावा आणि जे हा जो शास्त्र आहे, जे म्हणजे फारच बेसिक शास्त्र असं म्हणता येईल. म्हणजे फार पूर्वी जेव्हा आपल्या पूर्वजांना, मानवाला पहिली समज आली असेल, तेव्हा आजूबाजूच्या वस्तू बघितल्या असतील त्यांनी आणि रात्री नक्की आकाश बघितलं असेल आणि त्याच्याबद्दल त्यांना कुतूहल वाटलं असेल, त्यांनी त्यांच्या प्रश्नांचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला असेल. तर असं हे बेसिक सायन्स आहे. म्हणजे आपलं पोट पाणी बघून मग त्यानंतर रात्री मे बी कोणीतरी आगीचा इन्व्हेन्शन केलं असेल, चाकाचा इन्व्हेन्शन केला असेल, पण तसंच आकाशाच्या घडामोडींवरही बरंच आपलं लक्ष होतं आणि ते अजूनही महत्वाचे असायला हवे, कारण त्यातून अजून आपल्याला बरंच काही शिकण्याचं बाकी आहे. पण ते होत नाहीये आणि यासाठीच आपण प्रयत्न करतोय या स्पेशल ऑफिसच्या थ्रू, की या विषयाची, आणि फक्त विषयाची नाही तर निसर्गाची, जे आपल्या पृथ्वीच्या बाहेरचं जे विश्व आहे याची माहिती सर्वांना व्हावी, मुलांना व्हावी आणि त्यांना त्याच्यात रुची असावी. त्यांना हे कळावं की या विश्वात आपलं स्थान कुठे आहे. मी हे म्हणजे निगेटिव्हली नाही बोलत आहे, कारण तसं बघितलं तर या प्रचंड मोठ्या ब्रह्मांडात आपण एक नगण्य प्लॅनेट आहोत, एक नगण्य ग्रह आहोत. पण या ग्रहावरती आपलं अस्तित्व आहे. आपल्याला एक मस्तिष्क आहे, ज्याच्यापासून आपण खूप सुंदर विचार करू शकतो. आपल्यामध्ये क्युरिओसिटी आहे आणि यातून आपण नवीन नवीन उत्तर शोधतो. आणि हे जग जे इतकं मोठं आहे, प्रचंड विश्व जे मोठं आहे, याच्याविषयी माहिती आपण या पृथ्वीवर बसून घेऊ शकतो. तर इतकी प्रचंड आपल्यामध्ये पोटेन्शियल आहे, हे गायब नको व्हायला. आणि पुढच्या पिढीत जे विश्वाविषयी माहिती ठेवतील, जे जास्तीत जास्त माहिती ठेवतील, तेच पुढे जाऊ शकतील. तर असं जे फ्युचर आपल्याकडे येत आहे, त्याच्यामध्ये आपल्या स्टुडंट्सला, आपल्या विद्यार्थ्यांना देखील पुढे जाता आलं पाहिजे आणि जास्तीत जास्त माहिती मिळवता आली पाहिजे. यासाठी आयुका कार्यरत राहील आणि विज्ञान दिन तर हा आपण साजरा करूच, पण आशा आहे की पुढच्या येणाऱ्या वेळेत जेव्हा होपफुली सर्व रिस्ट्रिक्शन्स कमी होतील, आपण अजून जास्त प्रमाणात भेटू आणि इतर बरेच कार्यक्रम सोबत करू आणि मग तसंच आपल्या जे विद्यार्थी आहेत, पुढची पिढी आहे, त्यांना देखील बरंच आपण प्रोत्साहन देऊ. तर आय थिंक मी बरंच काही बोललेलो आहे. इथे जरा थांबायला हवं आणि आपल्या आयुकाचे जे संचालक आहेत त्यांचा देखील एक छोटासा मेसेज आहे इंग्रजीमध्ये, ते देखील आम्ही तुम्हाला ऐकू इच्छितो. सो शिवानी, ओव्हर टू यू. येस, थँक्यू सर. थँक्यू फॉर युअर इन्स्पिरेशनल वर्ड्स. आणि मी आता सौमित्रा चौधरी म्हणून जे आपले डिरेक्टर आहेत आयुकाचे, तेही आपल्यासाठी काय बोलणार आहेत सायन्स डे निमित्त, आणि आपल्याला आपल्या सायन्स डेची थीमही ते सांगणार आहेत या वर्षीची. तर लेट्स सी द व्हिडिओ नाव. Good morning and welcome to the National Science Day celebrations at the Inter-University Center for Astronomy and Astrophysics, Pune, IUCAA. We've been doing this National Science Day on February 28th for over 25 years now. And every year we celebrate science, we celebrate the first research that led to a Nobel Prize for an Indian, C.V. Raman's Raman effect, on this particular day. And what we do is remember the contribution scientists make to the nation. We also are this year celebrating the 75 years of our independence, and in that context also remembering how science has played an important role in building our nation. Actually, we should celebrate Science Day every day of the year. But it is good to have a day in which we come together and look at how we can inculcate scientific temper and behavior amongst students, young people, the general public, everybody, all of us. It is very apt that we are celebrating this day here because
Ayuka was one of the first scientific research institutions in India to start this event on a very large scale, particularly involving young people and their teachers. And we have an unbroken tradition now of celebrating through hands-on activities, through informative talks, through events, through activities that make it fun for the general public and also for young people. Of course, the last 2 years have been very challenging for us. In 2020, we had a National Science Day celebrations in which we welcomed almost 16,000 people to our campus and in a single day. And then, of course, we had to go online. And this year, I'm sorry to say, we are still online, but we have, I believe, made some very interesting ways of bringing these events to you online through various means, and I hope you will enjoy it. The national theme for this year is an integrated approach to science and technology for the sustainable future. And that, of course, has been one of the main drivers of celebration of Science Day in Ayuka, because we look at how we can sustainably encourage young people to keep science as a focus in their lives all through their career. We believe in inspiring youngsters, and this is why a large part of our celebrations focus on school students and the school environment. But we also believe that we need to bring the science to the general public. Ayuka is involved in some of the biggest projects the country has gotten into, and this is very relevant now, going into the fourth quarter of our first century as an independent country. We are now leading many international science projects along with other countries, some to be built in India, like LIGO, some to be built abroad, like the Square Kilometer Array and the 30-meter telescope. And Ayuka serves as the gateway for these projects to the very large university and higher education sector of the country. This year, we've also been granted by the International Astronomical Union the office of the astronomy education for high schools, so that we will develop science material for high school students all over the world. And so this brings us together with our core activities for science outreach. We are engaged in a lot of the missions that the Indian Space Research Organization, ISRO, is involved in bringing science to space. Later this year, Aditya, India's sun mission, will fly with a camera built here in Ayuka. And this message we need to give to the young people of the country is that India is now a leader in science in the global scenario, and becoming a scientist, doing science at every level through technology, through core scientific activities, even writing about science and reporting science. Everything becomes very central in our lives now. We are challenging almost every single country in the world in our excellence in science, and the National Science Day thus provides a way of celebrating that and sending this message to everybody that this is the era of science. We are waiting for everybody in the country, particularly the younger people, to come into the effort that we have now in leading the world in science. Thank you for joining us, and I hope you enjoy the rest of the day with us. सो खरंय, शाश्वत भविष्यासाठी विज्ञान ह्याच्यासाठी काम आता चालू केलेलं आहे, आणि हे खूप आवश्यक आहे आपल्या सगळ्यांसाठीच आणि आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढ्यांसाठी.
सो असेच काही खूप रिलेटेबल आणि खूप महत्त्वाचे फ्युचरसाठी खूप महत्त्वाचे विषय आपण या कॉम्पिटिशन्सना सुद्धा दिले होते. तर विषय पण बघूया आणि या कॉम्पिटिशन्स या कोण-कोण जिंकलंय अ, ह्याची सगळ्यांना उत्सुकता लागलेली आहे. तर ते पण आता जाणून घेऊया. नक्कीच. चला सर, तर आपण बऱ्याच वेळापासून वाट बघत आहात आणि हे सर्व काही मेसेजेस ऐकल्यानंतर आता आपण वळूया राष्ट्रीय विज्ञान दिन जो आयुका साजरा करते त्याच्यामधील होणाऱ्या स्पर्धांकडे. तर पहिल्यांदा आपण कॉम्पिटिशन रिझल्ट्स मध्ये पहिली जे विद्यार्थी आहेत ज्यांना आपण पुरस्कार देतोय ते आहेत आमच्या ग्रामीण भागातले आणि आयुका गिरवली जी वेधशाळा आहे, गिरवलीला आयुकाची जी वेधशाळा आहे त्याच्या आजूबाजूला असणारे बरेच छान छान शाळा आहेत आणि तिथल्या शिक्षकांची आमचे चांगले संबंध बऱ्याच वर्षांपासून आहे. तर त्या भागात आम्ही खास यावर्षी ऑफलाईन अशी स्पर्धा घेतली होती. तर त्यामध्ये उत्तीर्ण आलेले स्टुडंट्सची आपण नावं बघूया आता. तर आपण कृपया आपापल्या जागी जरा क्लॅप करा, कारण ऑनलाईन मध्ये आपल्याला काही सर्व ऐकू येणार नाही, पण असं एक वेगळाच अनुभव आपल्याला घ्यावा लागतोय, त्यासाठी आम्ही दिलगीर आहोत. पण बघूया आता कोण कोण जिंकले. तर सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला जरा आपले टॉपिक्स सांगून घेतो. तर रुरल कॉम्पिटिशन्स मधले टॉपिक्स असे होते. एसे म्हणजेच निबंध लेखन मध्ये माझ्या स्वप्नातील विश्व, माय ड्रीम युनिव्हर्स. सूर्य व पृथ्वी यांचा संवाद. जर पृथ्वी आणि सूर्य एकमेकांशी बोलू शकले तर व्हॉट वुड बी द डायलॉग बिटवीन द सन अँड द अर्थ. कंट्रीब्युशन ऑफ सायन्स टू फाईट अगेन्स्ट कोरोना व्हायरस. आपला आता सध्या जो सर्वांना अफेक्ट करतोय कोरोना व्हायरस त्याच्या विरुद्ध कोरोना विषाणूच्या लढ्यात विज्ञानाचे योगदान असा एक टॉपिक होता. आणि अ लेटर फ्रॉम फ्युचर प्लेडिंग टू सेव्ह द ट्रीज, म्हणजे झाडे वाचवण्यासाठी एक विनवणी जर आपल्याला आपल्या भविष्यातून आली तर ते पत्र कसं असेल, असे हे निबंध, सुंदर निबंध मुलांनी आणि मुलींनी लिहिलेले आहेत. तर त्याशिवाय त्यांनी काही कविता देखील लिहिलेल्या आहेत. याच्यामधला एक टॉपिक होता ते चमकते तारे, दोज शायनिंग स्टार्स. अजून एक पुढचा टॉपिक होता कलर्स ऑफ लाईट, प्रकाशाचे रंग. नक्षत्रे राशींच्या आकाशाच्या कथा, म्हणजे आकाशात असलेले जे आकार असतात, कॉन्स्टलेशन्स, स्टोरीज ऑफ द नाईट स्काय. द वीपिंग ट्री, अश्रू गाळणारा वृक्ष. आपल्याला कदाचित दिसत असेल की दोन्ही जे शेवटचे हे आहेत टॉपिक्स आहेत त्याच्यात आपली सध्याची जी गरज आहे झाडं वाचवणे आणि लावणे, वाचवणे आणि जगवणे हे महत्वाचं आहे. आणि पुढच्या काळात हे फार महत्वाचं असेल की आपलं वातावरण आणि एन्व्हायरमेंट आपण चांगलं ठेवावं. तर हो, सॉरी, मी जरा दिलगीर आहे की टॉपिक्स तुम्हाला दाखवलं नाही अजूनपर्यंत. तर हे परत बघूया एका मिनिटात. हे आहेत आपले एसे आणि पोएट्रीचे टॉपिक्स जे आपण इथे बघत आहात. आताच मी त्यांच्याबद्दल सांगितलं आहे. तर पुढचं बघूया. ड्रॉइंग कॉम्पिटिशन मध्ये सायन्स अँड टेक्नॉलॉजी फॉर सस्टेनेबल फार्मिंग, शाश्वत शेतीसाठी विज्ञान आणि तंत्रज्ञान, हे हा एक टॉपिक होता. त्याशिवाय माय इंटरस्टेलर होम, म्हणजे माझं अवकाशातील घर, असं एक टॉपिक होता. माय इमॅजिनेशन अबाउट फ्युचर इन सायन्स, भविष्यातील विज्ञानाविषयी माझी कल्पना. असे टॉपिक्स सर्वांनी निवडले. त्यातले एक टॉपिक सर्वांना निवडायचा होता आणि त्याबद्दल काहीतरी लिहायचं किंवा त्यांना चित्रित करायचं होतं. तर यामध्ये बघूया रिझल्ट काय आहेत. तर असं आपण एक अवकाश झेप घेतली आहे आणि त्यातून आपण बघतोय की विनर्स कोण आहेत. तर पहिली पोझिशन घेणारे आहेत श्रेयस मुलुक. हे न्यू इंग्लिश स्कूल लांडेवाडीतले आहेत आणि माय इंटरस्टेलर होम, म्हणजे अवकाशातील माझं घर,
याच्याविषयी त्यांनी हे सुंदर चित्र काढलंय. तर आपण सर्व आपापल्या जागी याच्यासाठी टाळ्या वाजवूया आणि यांचं प्रोत्साहन करूया. श्रेयस, अभिनंदन श्रेयस. दुसरी पोझिशन आहे आर्या नारायण गोरे यांनी मिळवली आहे. ती पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय निरगुडसर या शाळेमध्ये ती असते आणि तिने अवकाशातील जीवन या विषयावरती, या थीम वरती हे चित्र काढलं आहे. सो सुंदर चित्र आहे. अभिनंदन आर्या. पृथ्वीवर नाही पण दुसऱ्या कुठल्या तरी ग्रहावरून हे चित्र असं काढलेलं आहे. त्याच्यात अवकाशयान वगैरे दिसत आहेत. खूपच सुंदर. त्यापुढे तिसरं पारितोषिक मिळालेलं आहे आविष्कार रमेश वैरागर यांना यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय आंबेगाव वसाहत येथील. त्यांनी देखील माझं अवकाशातील घर असं एक चित्र काढलं, या विषयावर चित्र काढलं आणि तसंच तुम्हाला अवकाशात अवकाशवीर दिसतोय काय आणि बऱ्याच अशा अवकाशातील अस्तित्वात असलेल्या छोट्या मोठ्या वस्तू दिसत आहेत. तर सुंदर चित्र आहेत. आणि त्याशिवाय आपल्याकडे कॉन्सोलेशन प्राइज देखील आहेत 2, ज्यामध्ये आर्यन बोराडे आणि आयुष निघोट, आर्यन राजेश बोराडे आणि आयुष संदेश निघोट यांनी हे असे 2 चित्र काढलेले आहेत. त्यांना त्यासाठी आपण हे कॉन्सोलेशन प्राइज देखील देत आहोत. सो असं हे होते ड्रॉइंगचे विनर्स. आणि आता आपण जाऊया पोएट्री कॉम्पिटिशन कडे. आपल्याकडे जे कविता लेखक आहेत, सुंदर कविता लिहिल्या आहेत त्यांनी आणि त्यामध्ये पहिला पुरस्कार मिळाला आहे, पहिलं पारितोषिक आहे राज किरण गावडे यांना विद्या विकास मंदिर अवसरी बुद्रुक. तर अशी एक सुंदर कविता यांनी लिहिलेली आहे. तर अश्रू गाळणारा वृक्ष या विषयावरती. पुढचं पारितोषिक आहे परिमला विशाल माठे हिला मिळालेला आहे आणि जगदीश चंद्र महिंद्रा हायस्कूल चिंचोली या शाळेत ती जात असते आणि एक सुंदर कविता तिने लिहिलेली आहे, ते चमकते तारे या विषयाला धरून. खूपच छान परिमला, अभिनंदन तुझं. आपल्याकडे तिसरी विजेती जी आहे ती आहे संध्या दत्तात्रय वारे, जनता विद्या मंदिर घोडेगाव इथली. तिने देखील काव्यलेखन केलेलं आहे अश्रू गाळणारा वृक्ष याच विषयावर, पण तिची ही कविता फारच उत्तम आहे आणि तिचं देखील फार अभिनंदन. पुढे जाऊया. आपण आता पोहोचलोय रुरल एसे कॉम्पिटिशन, निबंध लेखन ग्रामीण स्पर्धा. तर याच्यामध्ये पहिलं पारितोषिक मिळवणारी आहे सृष्टी दिनकर फडे, जनता विद्या मंदिर घोडेगाव इथली. तर अभिनंदन सृष्टी, तू लिहिलायस कोरोना विषाणूच्या लढ्यात विज्ञानाचे योगदान या विषयावरती. फार अभिनंदन तुझे. दुसरी जागा मिळालेली आहे आलिशान रसूल जमादार, न्यू इंग्लिश स्कूल लांडेवाडी. त्यांनी इंग्रजीतून हे निबंध लिहिलेला आहे, हा माय ड्रीम युनिवर्स यावरती. फारच सुंदर होता आणि मला फार मजा आली असे हे सर्व लेखन वाचताना. यामध्येच तिसरी पोझिशन मिळालेली आहे कलिका गणेश प्रधान, श्री वाकेश्वर विद्यालय पेठ येथील. अभिनंदन कलिका. तिने मराठीतून निबंध लिहिलेला आहे सायन्स इज अ की विच अनलॉक्स फॉर मॅनकाइंड अ स्टोर ऑफ नेचर, असं हे तिने सुरुवात केली आहे तिच्या लेखनाला. हे फारच सुंदर कोटेशन आहे आणि माझ्या स्वप्नातील विश्व याच्यावरती तिने निबंध लिहिलाय. तर याच्यात ह्या कोटेशनचं फारच महत्व आहे. तर असं असे सुंदर लेखन आपल्याकडे आलेले आहेत आणि सर्वांचं मी अभिनंदन करतो परत. आणि असंच तुम्ही पुढे देखील लिहत राहा अशी आम्ही आशा करतो. एक सुंदर रुरल क्विज देखील आपण असा घेतला होता. क्विज म्हणजे प्रश्नमंजुषा, आणि आयुका या संस्थेतल्या सर्व PhD चे जे स्नातक आहेत, जे स्कॉलर्स आहेत, त्यांनी ही घडवून आणली होती. तर त्यांनी सर्वांनी मिळून ह्याच्यातली प्रश्न निवडलीत आणि त्याचं एक सुंदर त्याला स्वरूप दिलं आणि ती कंडक्ट देखील केली आपल्या
आपल्या ग्रामीण स्पर्धेमध्ये. तर ऑफकोर्स त्यांना त्याच्यातले जे जिंकणारे जे टीम्स होते त्यांचं नाव आता मी सांगणार आहे, आणि कृपया आपापल्या जागी टाळा तुम्ही वाजवा असं मी परत अनुरोध करेल. तर त्याच्यात फर्स्ट पोझिशन, सेकंड पोझिशन, थर्ड पोझिशन आता मी सांगतोय. पहिली टीम जी आली आहे ती आहे न्यू इंग्लिश स्कूल लांडेवाडी इथली, आणि त्यामध्ये जे पार्टिसिपंट होते ते होते स्वामीशा प्रसन्ना जोशी आणि समर्थ सतीश नेहुळकर. फार फार अभिनंदन दोघांचे, आणि फारच चांगला लढा दिला तुम्ही आणि चांगल्या मार्काने तुम्ही या स्पर्धेला जिंकलं, त्याच्याबद्दल अभिनंदन. आंबेगाव तालुक्यातच असलेल्या पंडित जवाहरलाल नेहरू विद्यालय निरगुडसर यातील श्वेता संतोष वाळसे आणि कावेरी आशिष टेमकरचं देखील अभिनंदन, दुसरी जागा मिळवल्याबद्दल आपल्या प्रश्न मंजुषेत. तिसरी जागा मिळवली आहे ज्या टीमनी, त्याच्यात होते आकांक्षा अरुण हिंगे आणि आर्यन यदुनाथ चव्हाण, विद्या विकास मंदिर अवसरी बुद्रुक. तर फारच छान, आणि तुम्ही चांगली विज्ञानाबद्दल माहिती ठेवली आहे, तुमचं जनरल नॉलेज चांगलं ठेवलं आहे, याच्याबद्दल ऑफकोर्स मी खास तुमचे अभिनंदन करतो. आणि पुढे पण तुम्ही अशीच माहिती ठेवा, आणि जे प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते त्याबद्दल पण जरा लक्ष ठेवा, कारण त्याच्यातले बरेच प्रश्न आपल्याला प्रोत्साहित करू शकतात, की ज्यांचं उत्तर आपल्याला आलं नाही असे देखील प्रश्न असतात, ते आपल्याला प्रोत्साहित करतात की आपल्याला काय काय नाही माहिती त्याच्याबद्दल अजून माहिती घ्यावी यासाठी. तर प्रश्न मंजुषा ऑफकोर्स म्हणजे त्याच्यात विनर्स असतात आणि काही जणांना त्या लेवलला पोहोचता आलं नाही असंही असतं, पण कोणीही वाईट मानायचं नाही. त्याच्यात ही एक कॉम्पिटिशन आहे, पण फ्रेंडली कॉम्पिटिशन आहे. सायन्स म्हणजे हा जो विषय आहे विज्ञान याच्यामध्ये जे शास्त्रज्ञ आहेत, स्पेशली जर खगोलशास्त्रात तुम्ही बघितलं तर ते कोलॅबरेशननी काम करतात, सोबत काम करतात, आणि यातून जास्त चांगले आपल्याला रिझल्ट्स मिळवता येतात. तर हे आपल्याला लक्षात ठेवायला हवं की इथे बघा एका टीमनी कोलॅबरेशन केलेलं आहे म्हणून त्यांना चांगली जागा मिळवता आली. जर समजा अशीच ही टीम 6 जणांची सुंदर टीम आहे, म्हणजे प्रत्येकाला वेगवेगळे इथे आपल्याला 6 जण दिसत आहेत, यांची समजा एक टीम झाली तर ती अजून चांगलं करू शकेल. तर आपण हे त्यातून आपण ही एक लर्निंग घेतली पाहिजे की प्रश्न मंजुषा फक्त जिंकण्यासाठी नसते, तर जे जे आपल्याला आलं नाही ते आपल्याला पुढच्या वेळेस आलं पाहिजे याच्यासाठी पण, ह्याच्या म्हणजे जाणीवीसाठी पण असते. तर परत तुमचं अभिनंदन, फर्स्ट सेकंड थर्ड पोझिशनला या टीम्स आलेल्या आहेत. आता आपण जाऊया जे अर्बन टीम्स होते, म्हणजे पुणे शहरातील ज्या टीम्स होत्या. सो वी आर नाउ मूव्हिंग ऑन टू द अर्बन कॉम्पिटिशन्स वेअर स्टुडंट्स फ्रॉम टीम्स ऑफ स्कूल्स इन द Pune city region were participating. So the topics are listed here: urban essay, urban poetry, urban drawing. These were the 3 competitions taken up, and we had almost some of the topics were overlapping, so I will quickly read out the ones which are not overlapping. So science is the root and technology is the fruit. Lovely topic. विज्ञान हे मूळ आणि तंत्रज्ञान हे फळ, असा एक टॉपिक होता. एसे साठी, निबंधासाठी. नीड फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंट, शाश्वत विकासाची गरज. अ डायलॉग बिटवीन क्युरिओसिटी अँड इग्नोरन्स. दिस वॉज व्हेरी थॉट प्रोवोकिंग टायटल. कुतूहल व अज्ञान यांचा संवाद. ओके. अँड ऑफकोर्स देयर वॉज दिस अ लेटर टू बी रिटन फ्रॉम फ्युचर pleading to save the trees in the present. So this would be a very thought-provoking one as well. We also had topics in which could be chosen by students to write a poem on from atoms to stars, अणूंपासून ताऱ्यांपर्यंत, our big beautiful universe, आपले भव्य सुंदर विश्व किंवा ब्रह्मांड, beauty at micro scale, और सूक्ष्म मापातील सौंदर्य, आणि द वीपिंग ट्री, अश्रू गाळणारा वृक्ष. तर हे सर्वच फार चांगले कविता लिहिणं येण्यासारखे विषय होते. आपण बघूया कोणी कोणी ते त्याच्यात जिंकले आहात. तर त्याशिवाय ड्रॉइंग मध्ये आपल्याकडे विषय होते मायक्रो युनिवर्स, सूक्ष्म विश्व, कॉस्मिक म्युझियम किंवा झू, म्हणजे वैश्विक संग्रहालय,
जर अख्ख्या ब्रह्मांडातील वस्तूंना आपल्या एका संग्रहालयात ठेवता आलं तर त्यात काय काय दिसेल. माय फर्स्ट विजिट टू अ स्पेस कॉलनी. अंतराळातील कुठल्याही वसाहतीला माझी पहिली भेट. हे कदाचित या शताब्दीत शक्यही होऊ शकेल असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे याचं स्वरूप तुमच्या डोक्यात काय आहे आम्हाला बघायचं होतं. वेन सायन्स मीट्स नेचर, जिथे विज्ञान निसर्गाला मिळतो किंवा मिळते, हे आपल्याला फारच विविध प्रकारे इमॅजिन करता येऊ शकतं. तर आपण बघूया आता स्टुडंट्सनी कुठल्या रूपात याचं चित्रीकरण केलेलं आहे. तर सुरुवात करूया आपण क्विज कॉम्पिटिशन पासून. तर क्विज कॉम्पिटिशन जी होती त्याच्यामध्ये फर्स्ट पोझिशन द पुणे सिटी स्कूल्स क्विज कॉम्पिटिशन हॅज बीन वन by Delhi Public School. So Raghav Toshniwal and Ashish M were the team members. So many congratulations to you guys. We have also Arnav Amok Zoglekar and Surbhi Amit Bhide who were from the Symbiosis Secondary School. Again, a great team which won the second prize for the Pune City Science Quiz. The third position has gone to the students from Acharya Shri Vijay Vallabh School, and the students are Jainil Dharmesh Jain and Hitanshi Manish Kumar Shah. Again, many congratulations to all 6 of you. Right, this was a tough competition. The research scholars of Ayuka have actually put together these questions. Now, they are some of the best minds in India, and many of them are great quizzers. So the fact that you guys could really come up to the mark and win this competition says a lot about your knowledge, present knowledge. Of course, as I have just said, that this is not a competition just to win something. I'm sure you have also understood that there are things that you do not know about. So quiz, in my opinion, is more of a place. Even if I'm sitting in the audience, I am always learning about things that I do not know. So it's not just about winning it, but also knowing that you do not know certain things. If you are, of course, getting 100% marks, then find something else which you do not know, because I think then you know everything right by now. So it's always a learning experience for a person who loves science, that it does not finish. There is always something or the other to know and new to find out. So please continue this trend. All the best to all the winners. You've done a great job and deserve these prizes. Okay, sorry. So poetry English competition has been won by Tanay Chetan Gadged from Loyola High School and Junior College, Pune. Okay, he wrote a journey, his poem about the journey that I just mentioned, which goes from atoms to stars. Lovely poem, Tanay. Second position has gone to Asawari Ganesh Billare, Numami Girls High School, Pune. She has written a beautiful poem about our beautiful big universe. Congratulations, Asawari. All the best for your future writing. We also have Saket Lele from Symbiosis Secondary School, who has got the third position for writing the poem on our big beautiful universe as well. So this was a lovely poem which we enjoyed reading, and all the best for not just your writing but also all of your studies to all of you. For the Marathi writers, we have the first position going to Sarthak Suhas Godse, New English School, Tirak Road. फार अभिनंदन तुझे सार्थक. सुंदर कविता लिहिली आहेस आपले भव्य सुंदर विश्व या विषयावर, आणि हस्तलेखन लेखन देखील फार सुंदर आहे. त्यासाठी देखील तुला अभिनंदन. दुसरी पोझिशन आहे मराठी कविता लेखनामधली रेणुका महेश जाधव, CB तुपे साधना कन्या विद्यालय हडपसर येथील, आणि तिने देखील सुंदर अक्षरात कविता लिहिलेली आहे अश्रू गाळणारा वृक्ष. आणि खरंच ही आज याची जाणीव आपल्याला असायला हवी, जिथे आजकाल मानवजाती अशी इतके वृक्ष मोड करत चाललेली आहे. तर त्यात ही कविता निश्चित लोकांना प्रोत्साहित करेल की अशा विषयाकडे बघावं आणि झाडांकडे नक्की लक्ष द्यावं. धन्यवाद रेणुका.
पण आता पुढे जाऊया ड्रॉइंग कॉम्पिटिशन कडे. सो शहरातील ज्या ड्रॉइंग कॉम्पिटिशन झाल्या, द अर्बन कॉम्पिटिशन्स फॉर ड्रॉइंग वॉज वन बाय यश सिंग फ्रॉम दिल्ली पब्लिक स्कूल, Mohammadwadi. So Yash has drawn this beautiful picture in black and white. So just imagine that, bringing in such complexity almost in black and white shades of gray. He has drawn this picture of on the theme "My First Trip to a Space Colony." Great imagination, Yash, and we congratulate you for thinking of this in a very different way. You've drawn rovers, the spacecrafts, even a space station I can see with a few other bodies out there in space, and this space habitat landing pad. So a lot of thought has gone into this. So we just loved your drawing, and the fact that it's just a two-color painting but conveying so much is highly commendable. So you deserve the first prize for this. Congratulations. Second prize has gone to actually two people, two ladies, Maitreyi Nilesh Karge and Mansi Namdev Pofre. So Maitreyi is from Pandit Rao Agashi School, and she has drawn this lovely picture again on my first visit to a space colony. So she and her friends are visiting a space colony. And Manasi from Indrayani International School, congratulations for winning the second prize for drawing where science meets nature. So she has drawn a life cycle of a butterfly, and it's also very lovely to look at. So congratulations, both of you. We have at the third position Jay Ganesh Veer from New English School, Tirak Road, and he has also chosen the topic of a visit to the space habitat. So अंतराळातील वसाहतीला माझी पहिली भेट ही याचं एक चित्र गणेश जयनी काढलेलं आहे, जयनी काढलेलं आहे, आणि तिथे भारतातील अंतराळवीर तिथे पोहोचलेले आहेत असं दिसतंय तुम्हाला. तर सुंदर चित्र आहे. जय, अभिनंदन तुझे. याच्यात आपल्याकडे आपल्या उत्तेजनार्थ देखील काही पण पारितोषिक देत आहोत. सो कॉन्सोलेशन प्राइजेस हॅव गॉन टू द फॉलोइंग टू जीत जगदीश दवे, Acharya Shri Vijay Vallabh School, and Vismay Nilesh More from Loyola High School and Junior College. So you can see these lovely pictures that they have drawn, and let us have a clap for them as well. So this brings me to the essay competition winners of the urban region, and the first prize has gone to the English in the English category has gone to Asim Vallabh Joshi from Acharya Shri Vijay Vallabh Secondary School, and he has written the letter from the future pleading to save the trees. Congratulations, Asim. You're a well-deserved winner for this lovely letter you have written. I'm sure it will provoke some thoughts from various people in the present generation. Second prize is for writing the English essay has gone to Shravani Samir Nilange from BVB Paranjpe Vidya Mandir, Kothur. So congratulations, Shravani, for writing about science is the root and technology is the fruit. Of course, this is a very important topic which we need to understand as people who are studying science and practicing it. So congratulations for writing such a lovely essay. We have at the third position for writing the English essay, Nisa Imtiaz Naikwadi from St. Joseph's Convent School, Khadki. So congratulations, Nisa. She has written a letter from the future, pleading to save the trees. Again, a very important topic, and I think many have chosen to write about it. We also have a consolation prize for the English essays. Congratulations, Annika Saxena from Delhi Public School, Pune, and Shreya Uday Patil from DES Secondary School, Pune. Congratulations, both of you, and well written. Keep it up and keep researching about the other topics also, is what I will suggest to all the people who have written, and maybe try out all of the topics and writing about them. They'll be all very thought-provoking and help you also connect to science a little better. So we go to the Marathi essay first position. Tejaswini Angad Pawar from CB Tupe Sadhana Girls School is the winner, and congratulations for writing about the topic of trees. Okay, so Tejaswini, तुझे अभिनंदन आहे. झाडे वाचवायची
वाचवण्याची विनवणी करणारे भविष्यातून आलेले पत्र हे लिहिल्याबद्दल. आणि नक्कीच हे पत्र सर्वांनी आपल्या जनरेशन मध्ये वाचायला हवे असं मला वाटतं. तर यासाठी तुला मिळत आहे पहिलं पारितोषिक. अभिनंदन. दुसरं पारितोषिक आहे मराठी निबंध लेखनामधलं कोमल विनायक सोनवणे, HSCP हायस्कूल हुजूरपाडा. कॉंग्रॅच्युलेशन्स. आणि शाश्वत विकासाची गरज हे देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. याच्याबद्दल तू छान निबंध लिहिलेला आहे. अभिनंदन तुझे. सो आपल्या या स्पर्धेमध्ये हे दोनच आपल्याकडे मराठीमधून छान असे सुंदर जे निबंध आलेले आहेत त्यांना आम्ही प्राइज दिलेला आहे. पण इतरही बरेच सुंदर सुंदर लेखन आपल्याकडे आलेले आहेत. हे देखील आम्ही वाचून आम्हाला फार आनंद झाला. आणि सर्वांना आम्ही परत अभिनंदन सांगतो आणि प्रयत्न करू की कधीतरी आपण सर्व एकत्र येऊ, आयुकामध्ये भेटू. आणि जसे जसे आपल्याकडचे आयुकाचे इतर कार्यक्रम सुरू होत जातील, जसं सेकंड सॅटर्डे लेक्चर सिरीज आहे किंवा इतर जे वर्कशॉप्स आमच्याकडे रेग्युलरली होत असतात, तर ते जसे सुरू होतील तसं त्यावेळेस आपण प्रयत्न करू की तुम्हा सर्वांना देखील आयुकाला भेट देता येईल आणि थेट आमच्या शास्त्रज्ञांना देखील कदाचित त्यांच्याशी संवाद साधता येईल, भेटता येईल आणि त्यांच्याशी बोलता येईल. So of course we have had so many other creative entries, and as I said that winning is not the everything, because we only have 3 prizes, so we can't have we can't, even if we wish, we cannot gift prizes to everyone. But the thing is to learn that we have been able to connect arts and sciences, things which do not seem to go together in a very in this world, but you have succeeded in that. Okay, so congratulations to all of you. Thank you. Shivani? Yes, maybe we can stop sharing. Yeah. Thank you, sir, for announcing all the winners. And I'll congratulate again from behalf of Ayuka to all the winners who actually were really great. Like we actually enjoyed, as sir said, reading all these poetry and essays, and the drawings were really treat to our eyes. Everyone, and congratulations once again. सो आता आपण कार्यक्रमात पुढे जाऊया. आणि पुढे आपल्याकडे तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की आयुकामध्ये एक आपल्याकडे एक आउटरीच सेंटर पण आहे, MVS नावाचं, मुक्तांगण विज्ञान शोधिका. आणि तिथे आपण बरेच कार्यक्रम घेत असतो, बरेच सायन्स टॉईजची वर्कशॉप्स घेत असतो, लहान मुलांसाठी घेत असतो, कॉलेजमधल्या मुलांसाठी घेत असतो, अनेक आणि शिक्षकांसाठी सुद्धा आपण भरपूर प्रोग्राम्स घेतो. सो असेच आता रिसेंटली आमचा एक ZP च्या शाळेतल्या शिक्षकांबरोबर एक प्रोग्राम सुरू आहे, ऑनगोईंग प्रोग्राम आहे, ज्याच्यात नवीन काही खेळणी किंवा नवीन काही ऍक्टिव्हिटीज आम्ही बनवण्याचा प्रयत्न करत आहोत. ते शिक्षकही बनवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ऍक्च्युली ते शिक्षक ती खेळणी आणि ऍक्टिव्हिटीज त्यांच्या शाळेत ऑलरेडी वापरता सुद्धा आहेत शिकवताना ॲज टीचिंग एड्स. सो त्याचीच एक छोटीशी झलक म्हणून काही शिक्षकांनी जे व्हिडिओज पाठवलेले आहेत त्याचं कंपायलेशन आपण आता केलेलं आहे आणि आपण तो व्हिडिओ आता बघूया. नमस्कार, मी कसार सुरेश, एडेश्वर विद्यामंदिर एडगाव या शाळेमध्ये कार्यरत आहे. 18 फेब्रुवारी या दिवशी आयुका पुणे आणि विज्ञान अध्यापक संघ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने मुलांसाठी आपण सायन्स विज्ञान कसं सोपं होईल यासाठी काय करू शकतो, तर त्यासाठी आपण वेगवेगळं त्याच्यामध्ये काहीतरी नवीन आणायचा असा विचार केला. आणि त्या दृष्टीने माझ्याकडे एक मॅजिक बॉक्स आहे. या मॅजिक बॉक्समध्ये एकूण
40 पीस आहेत. त्यामध्ये 24 स्टिक आहे आणि 16 बॉल आहेत. याच्या साह्याने आपल्याला इयत्ता 10वी त्याचबरोबर इयत्ता 9वी या वर्गामध्ये आपण सायन्स ज्या वेळेला शिकवतो त्यावेळेला रसायनशास्त्र त्यांना कसं सोपं होईल या उद्देशाने हे मॅजिक बॉक्स अतिशय महत्त्वाचं कार्य करतं. आता त्याच्यामध्ये असणारे हे जे बॉल आहेत आणि स्टिक आहेत त्या कशा पद्धतीने याच्यामध्ये ठेवलेले आहेत ते सुद्धा आपल्याला दिसतं आहे. त्यानंतर याचा उपयोग कशासाठी होतो तर रसायनशास्त्रामध्ये कार्बनी संयुगे आहेत इयत्ता 10वीला आणि त्याचबरोबर कार्बन कंपाऊंड आपण इयत्ता 9वीला त्या ठिकाणी पाहिलं तर त्यांना आपल्याला त्याचं स्ट्रक्चर कार्बनिक कंपाऊंडचं स्ट्रक्चर कशा पद्धतीने त्याचबरोबर सहसंयुज संयुगे कशा पद्धतीने तयार होतात. त्यानंतर मूलद्रव्याचा जो अणू आहे तो अणू इलेक्ट्रॉन शेअरिंगसाठी कशा पद्धतीने देतात हे आपल्याला या मॅजिक बॉक्सच्या साहाय्याने दाखवता येतं. तर सर्वप्रथम आपण काय करूया की सहसंयुज बंध जे आहेत ते बंध कसे तयार होतात. फॉर एक्झाम्पल आपण हायड्रोजन घेतला. सपोज हा एक बॉल आहे, हा एक हायड्रोजन आहे आणि इथे या ठिकाणी मी तुम्हाला एक मॅग्नेटिक स्टिक दाखवतो आहे. ह्या मॅग्नेटिक स्टिकला हा एक हायड्रोजन या ठिकाणी येऊन या ठिकाणी बसलेला आहे. त्याच्यानंतर मी दुसरा एक हायड्रोजन या ठिकाणी या तुम्हाला मेटलचा बॉल एक हायड्रोजन आहे असं आपण समजूया आणि हा दुसरा हायड्रोजन असे 2 हायड्रोजन एकमेकाला एका एकेरी बंधाने जोडले गेले आणि त्याच्यामुळे यांच्यामध्ये एक एकेरी बंध निर्माण झाला आणि अशा पद्धतीने हा सहसंयुज बंध तयार झाला. त्याच्यानंतर आपल्याला दुहेरी बंध कसा तयार होतो. हे अणू काय करतात परस्पर भागीदारी करतात इलेक्ट्रॉनची. मग परस्पर काय करतात 2-2 इलेक्ट्रॉन भागीदारीमध्ये देतात आणि त्यांच्यामध्ये एक दुहेरी बंध तयार होतो. मग हा एक ऑक्सिजन आपण मानूया आणि हा दुसरा ऑक्सिजन आपण मानूया. अशा पद्धतीने ऑक्सिजनमध्ये हा दुहेरी बंध या ठिकाणी निर्माण होतो. त्याच्यानंतर आपल्याला नायट्रोजनचं एक उदाहरण तिहेरी बंधासाठी घेता येईल. फक्त आपण एक स्टिक या ठिकाणी घेऊ शकतो आणि हा तिहेरी बंध आपण दाखवू शकतो. अशा पद्धतीने हा तिहेरी बंध निर्माण होतो. हे झाले सहसंयुज बंध. आता यानंतर आपल्याला कार्बनी काही संयुगे आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मिथेन असेल, इथेन असेल, त्यानंतर आणखीन बेन्झीन असेल, त्याच्यानंतर सायक्लोपेंटेन असेल. हे सर्व आपल्याला या पेटीच्या मध्ये असणारे जे बॉल आणि स्टिक आहे यांच्या साह्याने विद्यार्थ्यांना प्रत्यक्षात हाताळायला देणं सोपं होतं. म्हणून त्यांना आपण प्रत्यक्षात स्ट्रक्चर तयार करायला सांगू शकतो. जसं की आपण आता या ठिकाणी मिथेनचं कशा पद्धतीने स्ट्रक्चर तयार होतं हे आपण या ठिकाणी पाहूया. पहा, या ठिकाणी आपल्याला 4 स्टिक लागतील आणि त्याचबरोबर 5 बॉल लागतील. एक कार्बन म्हणून आपण मध्यभागी घेणार आहोत आणि हायड्रोजन 4 बाजूला 4 आपल्याला घ्यायचे आहेत. या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी मिथेनचं सहजतेने स्ट्रक्चर तयार करता येतं. मग सायन्स आपल्याला सहज सोपं व्हावं यासाठी या उपकरणाचा आपल्याला उपयोग होतो. आता याच्यामध्ये हे मी फक्त मिथेनचं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे. त्याचबरोबर इथेनचं पण होईल. त्याचबरोबर सायक्लोपेंटेन त्या ठिकाणी तयार करता येईल, बेन्झीन तयार करता येईल. विविध स्ट्रक्चरे आपल्याला या पेटीच्या साहाय्याने करता येईल आणि विद्यार्थ्यांनाही या संकल्पना सहजतेने समजतील असं मी आत्तापर्यंत 10 वर्ष जवळजवळ 10वीच्या विद्यार्थ्यांना 9वीच्या विद्यार्थ्यांना विज्ञान शिकवतो आहे. त्यामुळे त्यांना सहजतेने ते समजतं आणि अगदी त्यांना कन्सेप्ट लगेच समजतो. धन्यवाद. यानंतर
अजून एक मी उपकरण तयार केलेलं आहे आणि ते म्हणजे आपला अणू. आता एलिमेंटचा अणू कशा पद्धतीने असतो याचं स्ट्रक्चर, फॉर एक्झाम्पल मी या ठिकाणी क्लोरीन दाखवलेला आहे. आता हा जो क्लोरीन आहे पहा, या ठिकाणी ही पहिली कक्षा आहे, त्याच्यानंतर ही दुसरी कक्षा आहे आणि ही तिसरी कक्षा आहे. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की क्लोरीनच्या पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन असतात. किती इलेक्ट्रॉन असतात? 2. आणि दुसऱ्या कक्षेमध्ये त्याच्या 8 इलेक्ट्रॉन्स असतात आणि तिसऱ्या कक्षेमध्ये त्याच्या 7 इलेक्ट्रॉन असतात. अशा पद्धतीने हे इलेक्ट्रॉन सुद्धा या ठिकाणी मी बसवलेले आहेत, ते पण मेटलच्या बॉलच्या साहाय्याने. अशा पद्धतीने मुलांना सायन्स सोपं जाईल असा माझा मानस आहे. धन्यवाद. विद्यार्थी मित्र, मी श्री कांबळे डीडी संत लिंगनाथ स्वामी माध्यमिक विद्यालय बोंगवली, तालुका भोर, जिल्हा पुणे. आयुका ही एक नामांकित संस्था. या नामांकित संस्थेसाठी हा आपल्या वर्गातील इयत्ता 8वीचा हा व्हिडिओ आपण त्यांना अनेक विद्यार्थ्यांना दाखवण्यासाठी, प्रेझेंटेशनसाठी मी हा त्यांना पाठवत आहे. विद्यार्थी मित्र, आपण रासायनिक अभिक्रिया हे प्रकरण पाहत आहात. या रासायनिक अभिक्रियेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या अणूंचा, वेगवेगळ्या प्रकारच्या रेणूंचा कसा सहभाग येतो, कसा होतो, तो आपण प्रत्यक्ष या चुंबकीय फळ्याद्वारे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी मित्र, या ठिकाणी पाहत असताना समोर माझा हा इयत्ता 8वीचा वर्ग हा समोर आहे. या 8वीच्या वर्गाच्या समोर हा पाठ मी सादर करत आहोत, कारण का हे प्रकरण 8वीचं आहे आणि 8वीच्या या प्रकरणामध्ये आपल्याला हा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहूया. यामध्ये आयनिक संयुग कसं होतं, या आयनिक संयुगाची निर्मिती कशी होते हे आपण प्रत्यक्ष बघूया. वेगवेगळ्या प्रकारच्या शास्त्रज्ञ डॉल्टनच्या मते हा जो अणु आहे हा नुसता भरीव आहे, अशा पद्धतीने डॉल्टनने त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. परंतु यानंतर परत रुदरफोर्डनं त्याच्यावरती संशोधन केलं आणि असं वाटलं की हा जो अणु आहे कडेनी या ठिकाणी इलेक्ट्रॉन फिरत आहेत, अशा पद्धतीने या रुदरफोर्डला त्या ठिकाणी दिसून आलं. रुदरफोर्ड नंतर आपल्याला थॉम्सन हा या शास्त्रज्ञाने अशा पद्धतीने कलिंगड कापल्यानंतर कडेच्या ज्या बिया आहेत त्या इलेक्ट्रॉन आहेत, अशा पद्धतीने त्या ठिकाणी त्यांनी दर्शवलं आणि मध्यभागी काहीतरी चार्ज आहे आणि मग त्याच्यावर संशोधन झालं की अणू कसा आहे. म्हणून अशा पद्धतीचा हा अणू ह्या पद्धतीचा अणू आहे. म्हणून या पद्धतीचा अणू आहे. हा अणू मध्यभागी प्रोटॉन आणि न्यूट्रॉन कडे इलेक्ट्रॉन फिरत आहेत आणि त्याला 4 कक्षा आहेत. किती कक्षा आहेत? 4 कक्षा आहेत आणि या 4 कक्षाला नावं दिली KLMN अशा 4 कक्षा. आणि त्या 4 कक्षांना व्हॅल्यू आहे. व्हॅल्यू म्हणजे किंमत. पहिल्या कक्षेमध्ये कमीत कमी 2 इलेक्ट्रॉन, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन, तिसऱ्या कक्षेमध्ये 18 इलेक्ट्रॉन आणि चौथ्या कक्षेमध्ये 32 इलेक्ट्रॉन. अशा पद्धतीचे इलेक्ट्रॉन त्याच्यामध्ये विखुरलेले आहेत. म्हणून विद्यार्थी मित्रो, आपण एखाद्या आयनिक संयुगाची निर्मिती कशी होते, संयुग कसं तयार होतं ते आपण प्रत्यक्ष बघूया. म्हणून पटकन मी थोड्या वेळासाठी या ठिकाणी कागद लावला होता. विद्यार्थी मित्र, या ठिकाणी आपण एखाद्या इलेक्ट्रॉनचा अभ्यास करताना या ठिकाणी सोडियम क्लोराईड Na+Cl या दोघांचा अभ्यास करणार आहोत. सोडियम आणि क्लोरीन हे 2 मूलद्रव्य अणू एकत्र कशा पद्धतीने येतात ते या ठिकाणी बघूया. त्यांचा संयुगबंध, आयनिक संयुगबंध कसा होतो ते आपण बघूया. विद्यार्थी मित्र, या ठिकाणी पहिले जे सोडियम आहे, या सोडियम मध्ये कमीत कमी 8 इलेक्ट्रॉन असतात. हे माझे वेगळ्या प्रकारचे इलेक्ट्रॉन आहेत. हे पण इलेक्ट्रॉन आहेत. सोडियम इलेक्ट्रॉन, क्लोरीन इलेक्ट्रॉन हे आपण या ठिकाणी बघूयात. मी काही इलेक्ट्रॉन काढून ठेवलेले आहेत. विद्यार्थी मित्रो, या ठिकाणी पहिला आहे सोडियम.
या सोडियममध्ये पहिल्या कक्षेमध्ये 2, त्याचं जी काय पहिली कक्षा आहे या पहिल्या कक्षेत कमीत कमी 2 इलेक्ट्रॉन सोडियममध्ये, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 इलेक्ट्रॉन आणि तिसऱ्या कक्षेमध्ये 1 इलेक्ट्रॉन, म्हणजे त्याचं जे बंध आहे तो 11. याच्यामध्ये 11 इलेक्ट्रॉन असतात सोडियममध्ये. क्लोरीनमध्ये 17 इलेक्ट्रॉन असतात. पहिल्या कक्षेमध्ये 2, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 आणि तिसऱ्या कक्षेमध्ये 7. म्हणजे तिसरी कक्षा काय होते, व्हॅल्युएबल आहे. पण तिसऱ्या कक्षेमध्ये जर 2 किंवा 2पेक्षा अधिक वेगळ्या प्रकारचे अणू एकत्र येऊन त्यांच्यापासून नवीन उत्पादित बनतं, आयनिक सहसंयोज बनतो, सहसंयोज बंध बनतो, अशा पद्धतीचे बंध या ठिकाणी तयार होतात. म्हणून या ठिकाणी बघा, पहिल्या कक्षेत 2, दुसऱ्या कक्षेमध्ये 8 मोजायचे आहेत का नाही, 1 2 3 4 5 6 7 8 आणि शेवटच्या कक्षेत 1 इलेक्ट्रॉन. आता क्लोरीन मध्ये बघूया आपण. पहिल्या कक्षेमध्ये 2 इलेक्ट्रॉन 17 आहेत ना, पहिल्या कक्षेत 2 1 2, दुसऱ्यात 1 2 3 4 5 6 7 8 आणि शेवटच्या तिसऱ्या कक्षेत 1 2 3 4 असेल. आता मला अजून किती लावायचे आहेत, चल बरं विद्यार्थी तू ये पुढं. मला अजून आता शेवटच्या कक्षेत 7 आहेत. ये बाळा तू पण, विद्यार्थी या ठिकाणी येत आहेत आणि लावायच्या मधला 1 इलेक्ट्रॉन वर तू अलीकडे तोंड कर. आता तू 1 लाव बाळा. बघा, विद्यार्थ्यांचा सहभाग घेऊन अशा पद्धतीने किती झाली मोजा, 1 2 3 4 5 6. अजून किती राहिला, 1 राहिला. वा, व्हेरी गुड, छान. म्हणजे विद्यार्थ्यांना अशा पद्धतीने छान संकल्पना समजते, स्वतः विद्यार्थी सहभाग घेतात आणि छानपैकी मोज. आता बाळा तू मोज, तू हळूच ओके मोज. आता 1 2 3 4 5 6 7. 7. पहिल्या कक्षेमध्ये 2, दुसऱ्या कक्षेत 8, तिसऱ्या कक्षेत 7. बघा, बसा खाली विद्यार्थी मित्र. म्हणजे आपल्याला आता सोडियम आणि क्लोरीन शेवटचे कक्षा व्हॅल्युएबल आहे. म्हणजे त्याच्यामध्ये एकात 1 इलेक्ट्रॉन जास्त आहे तिसऱ्या कक्षेमध्ये आणि इथं यात 7. पण 1 इलेक्ट्रॉन देणं सोपं आहे, 7 इलेक्ट्रॉन घेणं अवघड आहे. म्हणून हा सोडियम काय करतो की बाबा चल मी तुला माझा 1 इलेक्ट्रॉन देतो, म्हणजे तुझी शेवटची कक्षा अष्टक पूर्ण होईल. त्याला अष्टक म्हणतात. आणि अष्टक पूर्ण झाल्यामुळं ते दोघं जण एकमेकांमध्ये येतील. मग एकमेकांमध्ये येताना बघा, सोडियम प्लस क्लोरीन इज इक्वल टू सोडियम क्लोराईड. Na प्लस का झाला, तर सोडियमने 1 इलेक्ट्रॉन दिला म्हणजे तो आयन झाला, एक आयन. सोडियम 1 इलेक्ट्रॉन दिला सोडियमनं आणि क्लोरीननं 1 इलेक्ट्रॉन घेतला, म्हणून त्याच्यात वाढ झाली. म्हणून Na प्लस Cl मायनस 1 घेतला त्यांनी, म्हणून मायनस तो झाला. म्हणून या ठिकाणी दोघंही एकत्र आले आणि दोघंही एकत्र आल्यावर शेवटचे अष्टक पूर्ण झालं. शेवटचं अष्टक पूर्ण झालं. मग अष्टक पूर्ण झाल्यानंतर चल बाळा तू विद्यार्थिनी पाठीमागची आणि तू एक ये. आता दोघी तिथे उभा राहा. आम्हाला शेवटच्या कक्षेत तू दाखव 8 इलेक्ट्रॉन आहेत का, मोजून दाखव. 1 2 3 4 5 6 7 8. व्हेरी गुड. पलीकडचं तू मोजून दाखव. 1 2 3 4 5 6 7. इथं 7 8. हा, म्हणजे दोघांच्या कक्षेत शेवटच्या कक्षेमध्ये बसा. थँक्यू, समजलं छानपैकी, फार सुंदर समजलं. बसा, वा, व्हेरी गुड. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला आयनिक संयुगाची निर्मिती झाली आणि त्यापासून सोडियम क्लोराईड Na प्लस Cl मायनस इज इक्वल टू Na प्लस Cl मायनस सोडियम क्लोराईडची निर्मिती झाली. सोडियम क्लोराईड म्हणजेच मराठीत काय म्हणतात, मीठ. सोडियम क्लोराईड म्हणजेच काय, मिठाची निर्मिती झाली. छान. आजचा हा पाठ या ठिकाणी आपल्या सगळ्यांना समजला. धन्यवाद. Hello my dear students, how are you all? I hope you all are fine. Myself Mr. Rohit Suresh Damre. I am working as an assistant teacher in Sundarbai Marathi Vidyalaya, Kharadi, Pune 14. Today we are going to learn something interesting about the structure of an atom. Students, do you know that first of all, the Indian philosopher Kanad he stated that there is a limit to divide matter into small particles. The indivisible particles were named by Kanad Muni as a Parmanu. Later on, the Greek philosopher
Democritus, he stated that matter is made up of small particles and these cannot be divided. So the smallest particles were named by Democritus as an atom, because in Greek language atmos means the one that cannot be further divided. British scientist John Dalton, he put forth his atomic theory in 1803. So according to this theory, a matter is made up of the smallest particles, which is known as an atom. So atom, it is a hard and solid structure and which is indivisible or indestructible. The plum pudding model of an atom, it was discovered by Sir J.J. Thomson. So according to Thomson, the positively charged particles, they are placed everywhere in the atom, and a negatively charged particles, they are embedded in the atom. So Thomson, he compared his structure of an atom with the structure of watermelon. Do you know watermelon? Then the Rutherford, he explained atomic model with the help of his scattering experiment. There is a positively charged nucleus at the center of atom. Almost all the mass of the atom is concentrated in its center of the nucleus. The negatively charged particles, they are called which were called electrons, they were revolved around the nucleus, and the total energy, the total negatively charged particles, they are neutralized by the total positive charge which are present in the nucleus. So positively charged particles and negatively charged particles, they are of equal amount, hence the atom is electrically neutral. I have the structure of an atom. So this is the structure of atom, in which you can see that at the center of this structure of atom there is a nucleus. There is a nucleus which is made up of positively charged protons and neutrons which does not have any charge. While outside the nucleus, the electrons, the negatively charged electrons, they are revolving around the nucleus in a particular orbit. So you can see here that the electrons, they are revolving around a nucleus. So the first orbit from the nucleus, that orbit is, he called it, the Niels Bohr, he called it as L orbit, K orbit. The second orbit, it is known as L orbit. The third orbit, it is known as M orbit. Now the first orbit, that is K orbit, it has a capacity of 2 electrons in it. So you can see here, the first electron is here and the second electron is here. So the 2 electrons, they are revolving in that first orbit. And this formula of electrons, that how many electrons should be there in an orbit, it is discovered by a formula, that is 2n square. So where n is the number of orbit. So according to that formula, the second orbit, that is L orbit, it has a capacity of 8 electrons, that is 8 electrons, they are revolving around this in the second orbit. Similarly, the third orbit, M orbit, that is, it has a capacity of 18 electrons. So according to this formula, the M orbit, it will have 18 electrons in it which are revolving around the nucleus. So the electrons which are revolving in a particular orbit, they are having their fixed energy amount. So whenever they have to jump from one orbit to the another orbit, they have to emit some energy or they have to accept or gain some energy. Means when the electrons from the upper orbit, they are going to the lower orbit, they must have to lose energy. While if the electrons, they have to go from inner orbit to the upper orbit, then they must have to gain electrons. So students, so I have made this structure of an atom with the help of a foam sheet. It's a very simple model, foam sheet, and I have just colored it, just placed a centrally placed circle is nothing but the nucleus, where I have shown electrons, positively charged protons, and
neutrons which does not have any charge, and a small concentric circles I have placed across this nucleus, on which a small circles of black colored foam sheet I have placed them here, so which represents the electrons. So do you like it? मी कुलकर्णी आशिष हणोक. आपण जो विषय निवडलेला आहे रासायनिक अभिक्रियांचे प्रकार आणि त्यासाठी जे खेळणं बनवलेलं आहे, कारण खेळणं-आधारित अध्यापन पद्धतीचा वापर करून आपण पाहणार आहोत. तर या खेळण्याचं नाव आहे विस्थापन घड्याळ. तर सर्व वयोगटातील मुलांना खेळणी आणि खेळांचं आकर्षण असतं. खेळामध्ये सहभागी करून घेणे, त्यांना विज्ञानाच्या मूलभूत संकल्पना समजून घेण्यात रस निर्माण करणे, हे विद्यार्थ्यांना मानसिक तसेच स्वतःच्या कृतीने शिकण्याचा अनुभव घेण्याची संधी प्राप्त करून देतात, ज्यामुळे त्यांची समस्या सोडवण्याची कौशल्य सुधारतात आणि त्यांचे विज्ञान सामग्रीचं ज्ञान देखील सुधारतं. धातू इतर धातूंच्या क्षारांच्या द्रावणांची कशी प्रतिक्रिया देतात याबद्दल आपण या खेळण्याच्या साहाय्याने माहिती घेणार आहोत. आता या ठिकाणी इथं चकती केलेली आहे आणि ह्या चकतीवरती 5 समान भागामध्ये चकती विभागलेली आहे आणि 5 भागांमध्ये आपण धातूंच्या वेगवेगळ्या क्षारांची नावं लिहिलेली आहेत. जसं की या ठिकाणी तुम्हाला दिसेल झिंक सल्फेट सोल्युशन, कॉपर सल्फेट सोल्युशन, लेड नायट्रेट सोल्युशन, ॲल्युमिनियम सल्फेट सोल्युशन, त्यानंतर आयर्न सल्फेट सोल्युशन. आणि या चकतीवरती आपण इथं एक लाकडी पट्टी बनवलेली आहे, ॲरो. त्या ॲरोवरती मी आत्ता जे 12 धातूंची नावं वाचलेली आहेत ते 12 धातूंची नावं या ठिकाणी या पट्टीवरती स्केच पेननी लिहिलेली आहेत. तर या पद्धतीने घड्याळाची जशी रचना असते त्या पद्धतीने हे विस्थापन घड्याळ आपण बनवलेलं आहे. या घड्याळावरती हा काटा संपूर्ण व्यवस्थित फिरू शकतो आणि कशा पद्धतीने हा खेळ खेळायचा आहे आणि विस्थापन अभिक्रिया जी आहे ती समजून घेताना विद्यार्थ्यांना या घड्याळाचा आपल्याला उपयोग करता येईल. विस्थापन घड्याळ हे घड्याळासारखी रचना असल्यामुळे याला विस्थापन घड्याळ असं म्हटलेलं आहे. तर विस्थापन घड्याळ वापरून खेळ खेळत असताना हा खेळ आपल्याला वर्गाच्या आत किंवा बाहेर खेळला जाऊ शकतो आणि सर्वसमावेशक वर्ग वातावरणामध्ये सर्व विद्यार्थ्यांना, ज्यांना शिकताना अडचणी येऊ शकतात किंवा येऊ शकत नाहीत, अशा सर्वच प्रकारच्या विद्यार्थ्यांना एकत्र शिकण्याची संधी प्रदान करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना, आता हा खेळ आहे त्यामुळं शिक्षक काय करणार आहेत तर वर्गातील विद्यार्थ्यांचे गट करणार आहेत. शिक्षक विद्यार्थ्यांना गट अ आणि गट ब अशा 2 संघामध्ये विभागतील. शिक्षक त्यांच्या हातामध्ये हे विस्थापन घड्याळ ठेवतील. या पद्धतीने हे विस्थापन घड्याळ विद्यार्थ्यांकडे दिले जाईल. म्हणजे विद्यार्थ्यांचा कृतीयुक्त सहभाग आपल्याला या ठिकाणी घेणं अपेक्षित आहे. शिक्षक त्यांच्या हातामध्ये विस्थापन घड्याळ ठेवतील आणि प्रत्येक संघातील एक सदस्य सुलभकाच्या म्हणजे शिक्षकाच्या पुढे उभे राहतील. त्या ठिकाणी खेळामध्ये जशी नाणेफेक असती तशी या ठिकाणी पण शिक्षक नाणेफेक करतील आणि प्रथम संधी मिळालेल्या गटाला विस्थापन घड्याळाच्या घडीवर दर्शवलेल्या कोणत्याही एका धातूचं नाव घ्यावं लागेल. या ठिकाणी आता जो संघ, ज्या संघाने टॉस जिंकलेला आहे, ज्या संघाने नाणेफेक जिंकलेली आहे, त्या संघाचा एक विद्यार्थी काय करेल तर ह्या लाकडी पट्टीवरती आपण जे धातूची नावं लिहिलेली आहेत यापैकी कोणत्याही एका धातूचं नाव त्या ठिकाणी तो विद्यार्थी घेईल. मग 12 धातूंची जी नावं लिहिलेली आहेत, आता उदाहरणार्थ विद्यार्थ्याने लोखंड या धातूचं नाव घेतलं. तर या ठिकाणी इथं आपल्याला दिसेल, या ठिकाणी इथं लोखंड हा धातू आहे. समजा हा लोखंड धातूचं नाव जर घेतलं तर आपल्याला विद्यार्थ्यांना काय शिकवायचं, विस्थापन अभिक्रियेच्या संदर्भात आपल्याला शिकवायचं आहे. तर लोखंड या धातूचं नाव जर घेतलं, गट अ चे सदस्य विस्थापनाची चकती स्वतंत्रपणे हलवतील आणि ती चकती स्वतः थांबेपर्यंत प्रतीक्षा करतील. स्टिक ही कोणत्याही धातूच्या क्षाराच्या द्रावणाच्या दिशेने थांबेल, जसं कॉपर सल्फेट. आता उदाहरणार्थ ही स्टिक आपण हलवली आणि ती स्टिक जर कॉपर सल्फेट या द्रावणापाशी जर थांबली, कॉपर सल्फेटच्या द्रावणापाशी जर थांबली, या ठिकाणी इथं कॉपर सल्फेटच्या द्रावणाचं नाव आहे, ही स्टिक कॉपर सल्फेटच्या द्रावणापाशी जर थांबली तर
काय होईल पहा, स्टिक कोणत्याही धातूच्या क्षाराच्या द्रावणाच्या दिशेने थांबेल, उदाहरणार्थ कॉपर सल्फेट. आता गट ब च्या विद्यार्थ्याला आपण खालील प्रश्न विचारणार आहोत. लोखंड धातू, कारण ह्या स्टिकवरती लोखंड धातूचं त्याने नाव घेतलेलं आहे. लोखंड धातू कॉपर सल्फेट द्रावणामधून तांब विस्थापित करेल का, हा प्रश्न ब गटातील विद्यार्थ्याला विचारला जाईल. आणि जर करत असेल तर त्या अभिक्रियेचं संतुलित रासायनिक समीकरण लिहायला सांगायचं आहे. जर ब गटातील समूहाचे सदस्य योग्य रीतीने उत्तर देऊ शकत असतील तर त्या गटाला 1 गुण मिळेल. जर तो किंवा ती संतुलित रासायनिक समीकरण योग्य रीतीने लिहितो तर गट ब ला आणखी 1 गुण मिळेल. पहा, उत्तर जर बरोबर देत असेल, रासायनिक समीकरण विद्यार्थी लिहिणार आहे फळ्यावरती, म्हणजे त्या विद्यार्थ्यांचा कृतीयुक्त सहभाग या ठिकाणी घेणार आहे. आणि म्हणून या दोन्ही प्रश्नांची उत्तरं जर गट ब ने दिली तर त्या गट ब ला 2 गुण मिळणार आहेत. आणि जर गट ब या प्रश्नाची योग्य उत्तरं देण्यास सक्षम नसेल तर गट अ ला उत्तरं देण्याची संधी दिली जाणार आहेत. आणि गट अ नी जर या प्रश्नाची दोन्ही प्रश्नांची उत्तरं बरोबर दिली तर हे मार्क जे आहेत, हे गुण जे आहेत ते गट अ ला मिळणार आहेत. आणि मग याच पद्धतीने खेळ सुरू राहणार आहे. तर अशा पद्धतीने जास्तीत जास्त गुण मिळवणारा जो संघ असेल तो या खेळामध्ये विजयी घोषित केला जाईल. तर अशा रीतीने खेळाधारित अध्यापन शास्त्राचा वापर करून आपण विज्ञानातील वेगवेगळ्या संकल्पना विद्यार्थ्यांना समजावून सांगू शकतो. आयुका आणि विज्ञान अध्यापक संघ, जिल्हा विज्ञान अध्यापक संघ, पुणे जिल्हा विज्ञान अध्यापक संघ यांचा मी आभारी आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रावसाहेब चौधरी, आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण चुंबकीय पाणबुडी किंवा डान्सिंग बॉल या प्रयोगाची माहिती पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे, कोणत्याही वाहकातून विद्युतधारा वाहताना त्या वाहकाभोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण होतं. या प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे 1.5 व्होल्टची बॅटरी, तांब्याची तार, टाचणी, थर्माकोलचा बॉल, पाणी आणि काचेची परीक्षा नळी. प्रथम काचेच्या परीक्षा नळीला तांब्याच्या तारेचे 20 ते 25 वेढे घ्या. तारेचं दोन्ही टोकाचं आवरण काढा. अर्ध्यापेक्षा जास्त पाणी परीक्षा नळीमध्ये भरा. त्यानंतर टाचणीसह थर्माकोलचा बॉल परीक्षा नळीमध्ये टाका. तो आपल्याला तरंगताना दिसेल. परंतु जेव्हा आपण विद्युतधारा चालू करतो त्यावेळेस त्या तारेमध्ये चुंबकीय क्षेत्र निर्माण होतं आणि टाचणी चुंबकीय क्षेत्राकडे आकर्षित होते. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपण विद्युतधारा चालू केली, बंद केली, चालू केली, बंद केली तर तो बॉल आपल्याला डान्स करताना दिसतो. अशा पद्धतीनं आपण डान्सिंग बॉल किंवा पाणबुडी या प्रयोगाची माहिती या उपकरणाच्या साहाय्यानं पाहू शकतो. बदलणारा विद्युतरोध किंवा रेझिस्टन्स पेन्सिल हा प्रयोग पाहणार आहोत. आपल्याला माहिती आहे की कोणत्याही पदार्थातून विद्युतधारा वाहते तेव्हा तो पदार्थ सुवाहक असतो आणि ज्या पदार्थातून विद्युतधारा वाहत नाही तो पदार्थ दुर्वाहक पदार्थ असतो. तर या प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे एक लाकडी स्टँड, स्लीपरचा तळ, बल्बसह होल्डर, पेन्सिल, क्रोकोडाईल पिन, सेफ्टी पिन आणि 1.5 व्होल्टच्या 3 बॅटरी. अशा पद्धतीनं सर्व साहित्याची जोडणी केली असता पेन्सिल जी आहे ती अशा पद्धतीनं तासून घ्या की जेणेकरून तिचं ग्रॅफाइट हे पूर्णपणे आपल्याला दिसेल. कारण या प्रयोगामध्ये ग्रॅफाइट हेच विद्युतरोधाचं काम करणार आहे. आपण जेव्हा विद्युतधारा सुरू करतो तेव्हा परिपथ पूर्ण होतो आणि बल्ब आपल्याला पूर्णपणे प्रकाशित झालेला दिसतो. परंतु जसजसं आपण डाव्या बाजूला जाऊ तसतसं ग्रॅफाइट हे परिपथामध्ये येतं
आणि आपल्याला विद्युत रोध वाढलेला दिसतो आणि बल्ब कमी प्रकाशित झालेला दिसतो. पुन्हा आपण जसजसं उजव्या बाजूला जाऊ तसतसं ग्रॅफाईट हे विद्युत परिपथातून कमी होतं आणि आपल्याला बल्ब हा जास्त प्रमाणामध्ये प्रकाशित झालेला दिसतो. अशा पद्धतीनं आपण या प्रयोगाच्या सहाय्यानं बदलणारा विद्युत रोध म्हणजे काय ते पाहू शकतो. या प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे एक नटबोल्ट, पुठ्ठ्याचे स्टँड, 2 पुठ्ठ्याच्या चकत्या आणि एक छोटी स्केल. याच्या सहाय्यानं आपण विद्यार्थ्यांना क्लॉकवाईज डायरेक्शन आणि अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन म्हणजे काय ते सांगू शकतो. जेव्हा आपण हा स्क्रू क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरवू तेव्हा त्याची डिस्प्लेसमेंट आपल्याला डाऊनवर्ड दिशेने दिसते, म्हणजे तो स्क्रू टाईट होतो. याच्या उलट जेव्हा आपण हा स्क्रू अँटी क्लॉकवाईज डायरेक्शनने फिरवू तेव्हा स्क्रू रिमूव्ह होतो आणि त्याची डिस्प्लेसमेंट आपल्याला अपवर्ड होताना दिसते. फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम आपण एका छोट्याशा प्रयोगाने पाहणार आहोत. या प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे एक प्लॅस्टिकचा बॉक्स, तांब्याची तार, मॅग्नेट आणि 12 व्होल्टची बॅटरी. अशा पद्धतीनं साहित्यांची जोडणी करून घेतली आणि तांब्याची तार या ठिकाणी वाहक म्हणून कार्य करणार आहे. जेव्हा या वाहकातून विद्युतधारा वाहते तेव्हा फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार आपल्याला त्या तारेचं विचलन झालेलं दिसतं. अशा पद्धतीनं आपण फ्लेमिंगचा नियम पाहू शकतो. फ्लेमिंगच्या नियमानुसार अंगठा वाहकावरील बल, तर्जनी चुंबकीय क्षेत्राची दिशा आणि मधले बोट विद्युतधारेची दिशा दाखवते. या नियमाप्रमाणे आपण विद्युतधारा चालू केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला वरच्या दिशेने बल प्रयुक्त होते आणि या तारेचं विचलन झालेलं दिसतं. यानंतर आपण विद्युत चलित्राची रचना आणि कार्य एका प्रयोगाच्या सहाय्यानं पाहणार आहोत. या प्रयोगासाठी लागणारं साहित्य आहे 2 स्ट्रॉंग मॅग्नेट, तांब्याची तार, माचीसचा बॉक्स, लाकडी बोर्ड आणि 12 व्होल्टची बॅटरी. प्रथम एक टूथपिक माचीसच्या बॉक्समध्ये बसवून घ्या. त्यानंतर तांब्याच्या तारेचे साधारणपणे 12 ते 15 वेढे देऊन ABCD कॉईल तयार करा आणि ही तयार झालेली कॉईल 2 चुंबकाच्या मध्यभागी अशा पद्धतीनं बसवून घ्या. त्यानंतर जेव्हा आपण विद्युतधारा सुरू करतो तेव्हा विद्युतधारा A कडून B कडे, B कडून C कडे आणि C कडून D कडे वाहते. त्यावेळेस उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे चुंबकीय क्षेत्र निर्माण होते आणि आपल्याला हे कुंडल फिरताना दिसते. तर प्रत्यक्षात आपण कृती करून पाहूया. अशा पद्धतीनं आपण या प्रयोगाच्या सहाय्यानं विद्युत चलित्राचे कार्य कशा प्रकारे चालते ते सहजपणे पाहू शकतो. सो मला खात्री आहे की सगळ्यांना हा व्हिडिओ खूप आवडला असणार आहे आणि ह्याच्यातली खेळणी जर तुम्ही बघितली असतील तर खूप सोपी आहेत बनवायला. फारसं काहीच सामान लागत नाही. रादर आम्ही मुद्दामच असं काही सामान निवडलं होतं की जे घरच्या घरी उपलब्ध असेल किंवा मुलांना वापरायला सोपं जाईल किंवा हाताळायला सोपं जाईल. तर अशा मटेरियल मधनं अशी खेळणी बनवण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करतो. तर ही खेळणी आवडली असतील तर ही करून बघा घरी. शिक्षकांनी ही खेळणी स्वतःच्या वर्गात ॲज टीचिंग एड वापरण्याचा प्रयत्न करा आणि अशीच अजून बरीच खेळणी तुम्हाला बघायची असतील तर आयुका सायपॉपच्या वेबसाईटवर जा. तिथे टॉईज फ्रॉम ट्रॅश
तुम्हाला मिळेल. तिथे हजारो अशी खेळणी आहेत जी जुनी ऑलरेडी आहेत. आत्ता आम्ही जी तुम्हाला दाखवली ती अगदी नवीन आहेत आणि ही सुद्धा खेळणी आम्ही वेबसाईटवर अपलोड करण्याचा लवकरात लवकर म्हणजे आम्ही करणारच आहोत. सो मी अजून वेळ घेत नाही आणि आपल्याबरोबर अथर्व आहे, जो आता आपला स्काय शो आजचा जो मेन इव्हेंट आहे, जे सगळे ज्याच्यासाठी थांबलेले आहेत. आणि अथर्व आता मगाशी फोन पण आपल्याला भरपूर येऊन गेलेत, की YouTubeची लिंक पाठवा आणि आम्ही ऑनलाईन का असेना पण आम्ही जॉइन करतोय. तर आपण सुरुवात करूया स्काय शोला. ओव्हर टू यू अथर्व. थँक्यू शिवानी. मी आता स्काय शो सुरू करताना आधी स्टेलरियम नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला दाखवणार आहे. त्या ॲप्लिकेशनमध्ये आपण आयुकाचा एक असा पॅनोरेमा लावलेला आहे. तर तुम्हाला असा लुक अँड फीलसाठी असं वाटेल की तुम्ही आयुकाच्या सेंटरला उभं राहून स्काय शो बघताय. अर्थात आता हे प्लॅनेटेरियम सॉफ्टवेअर आहे, त्यामुळे तुम्ही आता जे पाहणार आहात ते सिम्युलेशन आहे, पण हे रिअल टाईम सिम्युलेशन आहे. म्हणजे जर तुम्ही खरोखर आत्ता घराच्या बाहेर जाऊन मी जसं तुम्हाला स्काय सेशनमध्ये आता डिस्क्राईब करतोय ते जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला ॲक्च्युली त्या जागेवरती तो स्टार दिसेल, सनसेट होताना दिसेल आणि बाकी जे ब्राईट स्टार्स आता थोड्या वेळाने दिसायला सुरुवात होईल ते त्या त्या ठिकाणी दिसतील. सो या ॲप्लिकेशनचं नाव आहे स्टेलरियम आणि हे ॲप्लिकेशन तुम्ही मोबाईलवरती, कम्प्युटर्सवरती दोन्हीकडे वापरू शकता आणि हे सगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती आता फ्री आहे. सो हे तुम्ही आता पॅरलली डाउनलोड करून जर माझ्याबरोबर हे वापरायला लागलात किंवा ह्याची जर टेस्ट घेतली तर तुम्ही नक्कीच स्काय सेशन लाईव्ह अटेंड करू शकता किंवा मग तुम्ही नंतर या व्हिडिओला रिव्हिजिट करू शकता आणि ट्राय करू शकता. आता आपण काय करूया की स्टेलरियमचा व्ह्यू पाहूया. स्टेलरियमचा व्ह्यू बघत असताना माझा व्हिडिओ ऑफ राहणार आहे, म्हणजे तुम्हाला फुल स्क्रीनला फक्त स्टेलरियम दिसेल. तुम्हाला इथे आमचा आतावरती जे लोगोज वगैरे दिसतात ते काही दिसणार नाही. आणि आय होप तुम्हाला माझा आवाज क्लिअरली येतोय. मी तरी व्हॉल्यूम फुल ठेवलाय. सो लेट्स सी. आत्ता तुम्ही आयुकाच्या सेंट्रल कुंड एरियामध्ये आहात, ज्याला आपण आयुका कुंड असं म्हणतो. तर कुंड हा बेसिकली मेटाफॉर आहे एक्सपांड होणाऱ्या युनिवर्ससाठी किंवा एक्सपांडिंग युनिवर्ससाठी. आता तुम्हाला इथे आयुकाचे 4ही स्टॅच्यूज दिसत आहेत. ते तुम्हाला इथे अल्बर्ट आइन्स्टाईन आहे, आर्यभट्ट आहेत, त्याच्यानंतर गॅलिली आहे आणि आयझॅक न्यूटन आहे. तर हे 4 जणांचे स्टॅच्यूज तुम्हाला दिसतात. इथे आता गॅलिलीच्या मागच्या बाजूला सनसेट जस्ट होतोय. आता ह्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला ग्राउंडला ऑन आणि ऑफ करता येतं. सो असं गमतीशीर असं ते ॲप्लिकेशन आहे. त्याच्यामध्ये आपल्याला टाईम आणि डेट पण ॲडजस्ट करता येते आणि तुम्हाला समजा आता तुमच्या बर्थडेच्या दिवशी आकाश कसं दिसत होतं हे बघायचं असेल तर हे आपण बघू शकतो. तर आता आमच्या आयुकाचा बर्थडे 28 डिसेंबरला असतो. तर आयुकाची स्थापना 1988 सालच्या डिसेंबरमध्ये 28 डिसेंबरला झाली होती. सो आपण 28 डिसेंबरचं रात्रीच्या 8 वाजताचं स्काय समजा बघितलं तर तुम्हाला दिसेल की आयुकाची स्थापना ज्या दिवशी झाली होती त्या दिवशी स्काय हे असं होतं. सो आता आपण कॉन्स्टलेशनचे लेबल्स आणि लाईन्स ऑन करूया. तर ज्या दिवशी आयुका स्थापन झाली 28 डिसेंबर 1988, तेव्हा आकाशामध्ये काय काय होतं, तर तेव्हा आकाशामध्ये ज्युपिटर होता, त्याच्यानंतर मार्स होता, त्यानंतर हे सगळे कॉन्स्टलेशन्स होते. आता आपण पुन्हा करंट टाईमला येऊया की जेव्हा आत्ता अजून सूर्यास्त व्हायचा आहे पुण्यामध्ये आणि त्या टाईममध्ये आपण आता बघू शकतो की कॉन्स्टलेशन्स आणि प्लॅनेट्स किंवा अजून स्टार्स आपल्याला दिसत नाहीये. सो कधी दिवसा तुम्ही जर बघितलं तर मून सोडता बाकी कोणतेही सेलेस्टियल ऑब्जेक्ट्स जसे की स्टार्स आहेत, प्लॅनेट्स आहेत, हे आपल्याला दिसत नाही, बरोबर. आणि हे का दिसत नाहीत तर त्याचं मुख्य कारण बऱ्याचदा लोकांचा गैरसमज असतो की सूर्यामुळे दिसत नाही. पण सूर्य हा एकमेव कारण आहे का तर नाही. तुम्ही जेव्हा अवकाशात किंवा स्पेसमध्ये जाता म्हणजे पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर जाता तेव्हा तुम्हाला सूर्य आकाशात असताना सुद्धा अनेक वेगवेगळे ग्रह, अनेक वेगवेगळे तारे आणि भरपूर ॲस्ट्रॉनॉमिकल ऑब्जेक्ट्स आणि गॅलेक्सीचे काही भाग हे आपल्याला दिसतात. तर सूर्यप्रकाश जेव्हा आपल्या वातावरणामध्ये येतो तेव्हा तो स्कॅटर होतो, त्याला रेले स्कॅटरिंग असं म्हणतो आपण, आणि त्या स्कॅटरिंगमधनं स्कायचा ब्राईटनेस खूप वाढतो आणि ब्लू कलर किंवा ब्लू वेवलेंथ सगळ्यात जास्त स्कॅटर होत असल्या कारणाने
ब्लू कलरचं प्रमाण जास्त असल्यामुळे स्काय आपल्याला ब्लूइश दिसतं. जसा जसा सूर्य क्षितिजाच्या खाली जायला लागतो तसा तसा सूर्यप्रकाश वातावरणामध्ये किंवा आपल्या वरच्या आकाशातल्या वातावरणामध्ये सूर्यप्रकाश स्कॅटर व्हायचं प्रमाण कमी होतं. त्यामुळे आकाशाचा जो निळसर रंग आहे तो कमी कमी होत जातो आणि तो डार्क होत जातो. आणि इव्हेंच्युअली जेव्हा सूर्य पूर्णपणे क्षितिजाच्या खाली जातो आणि सूर्यप्रकाश आपल्या डोक्यावरच्या आकाशापर्यंत पोहोचू शकत नाहीत, तेव्हा आकाशाचा जो रंग आहे तो हळूहळू बदलायला लागतो. आता आपण या सॉफ्टवेअरमध्ये फास्ट फॉरवर्ड करू शकतो वेळेला. त्यामुळे तुम्ही आता बघू शकता की इथला वेळ आता थोडासा फास्ट मूव्ह होतोय आणि सनसेट झाल्यानंतर तुम्हाला इथे स्टार्स दिसायला सुरुवात झालेली. आता मी पुन्हा त्याला पॉज करतो आणि आता तुम्ही पाहू शकता की आकाशामध्ये आता भरपूर तारे दिसायला लागले. राईट. सो आता मी पुन्हा एकदा कॉन्स्टलेशनचे लेबल्स आणि कॉन्स्टलेशनचे लाईन्स ऑन करू शकतो. तर आत्ता 8:30 वाजताचं टायमिंग इथे दिसतंय. तर तसे तुम्हाला स्टार्स आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे आता दिसायला लागलेल्या आहेत. सो मी याच्या सेटिंग्स मधले काही चेंजेस करतोय. ओके, स्टार्स आता मी ऑन केलेले आहेत. ओके, सो असे आपल्याला स्टार्स आकाशामध्ये बघता येतात. आणि हे सॉफ्टवेअर इतकं पॉवरफुल आहे की तुम्ही ह्या सॉफ्टवेअरमधनं वेळेमध्ये कुठेही जाऊ शकता. जसं मी आता आयुकाचा तुम्हाला वाढदिवस दाखवला आणि आयुकाच्या वाढदिवसाच्या दिवशी स्काय कसं दिसत होतं हे आपण पाहिलं. त्याचप्रमाणे आपण आता भविष्यामध्येही जाऊन स्काय कसं दिसणार आहे हेही बघू शकतो. म्हणजे समजा 2050 साली समजा मी गेलो आणि 28 फेब्रुवारीच्या 2050 साली जर स्काय कसं आहे हे मला जर बघायचं असेल तर इथे तुम्हाला ते सिम्युलेट करून बघता येतं. तर आता इथे चंद्र आहे, त्याच्यानंतर ज्युपिटर असणार आहे, त्याच्यानंतर हे सगळे तारे आकाशात आज जे आहेत तेच तारे असणार आहेत. सो असे तुम्हाला भविष्यातही जाऊन पुढे कोणकोणते ऑब्जेक्ट दिसणार आहेत हे तुम्हाला प्रेडिक्ट करता येतं आणि हे तुम्हाला ह्याची बेसिकली तुम्हाला पूर्णपणे काय म्हणतात सिम्युलेट करता येतं. आता आपण या सॉफ्टवेअरमधनं काही स्पेशल इव्हेंट्स पाहूया. तर आता आकाशदर्शन करताना आपण राशी, नक्षत्र, त्याच्यानंतर कॉन्स्टलेशन्स असे अनेक शब्द आपण ऐकलेले असतात. तर नेमके हे राशी, नक्षत्र आणि कॉन्स्टलेशन्समध्ये फरक काय हे आपण आता आधी समजून घेऊया. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण झोडियाकल कॉन्स्टलेशन्सची एक स्क्रिप्ट पाहूया. सो आता आपण ही स्क्रिप्ट रन करणार आहोत आणि आता तुम्ही बघा की या स्क्रिप्टमध्ये तुम्हाला झोडियाकल कॉन्स्टलेशन्स दिसणार आहे. सो आता तुम्ही बघू शकता एक एक करून सगळ्या कॉन्स्टलेशनचे आर्ट्स आणि कॉन्स्टलेशनचे शेप्स हे त्याच्यामध्ये आलेले आहेत आणि त्या शेप्समुळे तुम्हाला त्या कॉन्स्टलेशन चा आकार किंवा त्या कॉन्स्टलेशनचा शेप काय म्हणतात त्याला आर्टवर्क काय आहे हे तुम्हाला इमॅजिन करायला जास्त सोपं जातं. आता तुम्ही स्टेलरियममध्ये ऑलरेडी असलेले शेप्स सुद्धा बघू शकता किंवा तुम्हाला जे आवडतात ते शेप सुद्धा ह्याच्यामध्ये नंतर ऍड करता येतात. आता तुम्ही बघा, तुम्हाला हा जो ऑरेंज कलरची जी रिंग दिसते तर त्या रिंगला आपण म्हणतो इक्लिप्टिक. इक्लिप्टिक म्हणजेच पाथ ऑफ इक्लिप्सेस किंवा द पाथ ऑफ द सन. आता आपण सगळे शाळेत असताना शिकतो की सूर्य पूर्वेवरनं उगवतो आणि पश्चिमेला जाऊन मावळतो. तर आपल्याला हे माहिती आहे, आपण जेव्हा शालेय शिक्षण पूर्ण करतो तेव्हा आपल्याला कळतं की सूर्य ऍक्च्युली हलतोय का, तर नाही. पृथ्वी सूर्याभोवती गोल फिरतीये आणि पृथ्वी स्वतःभोवती गोल फिरतीये. त्यामुळे दररोज आपल्याला अवकाश किंवा आकाश पूर्वेकडनं पश्चिमेकडे फिरताना दिसतं. कारण काय, पृथ्वी पश्चिमेकडनं पूर्वेकडे फिरते. आता या सेम लॉजिकनी तुम्ही जर पृथ्वीवरती उभे असाल तर तुम्हाला पृथ्वीच्या पर्स्पेक्टिव्हनी सूर्य ज्या पाथवरती फिरतो किंवा सूर्य ज्या पाथवरती हलतो तर त्याला म्हणतात अपॅरंट पाथ ऑफ द सन. सो दिस अपॅरंट पाथ ऑफ द सन इज कॉल्ड ॲज इक्लिप्टिक. आणि ऑल द कॉन्स्टलेशन्स विच लाय अलॉंग दिस इक्लिप्टिक लाईन आर कॉल्ड ॲज झोडियाकल कॉन्स्टलेशन्स और पॉप्युलरली दे आर नोन ॲज सन साइन्स. आणि या सन साइन्स आपण 12 पार्ट्समध्ये डिवाइड केलेले आहेत. कारण काय, आपण दर महिन्याला सूर्याच्या बॅकग्राऊंडला जे कॉन्स्टलेशन असतं त्याला आपण म्हणतो त्या महिन्याची सनसाइन. राईट.
सो दर महिन्याला सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवास करताना दिसतो. आता आपण समजा सन सर्च केला. आता समजा आपण सन सर्च केला, तर एकच मिनिट. आय थिंक या स्क्रिप्टमुळे आपल्याला अजून सन दिसत नाहीये. मला ही स्क्रिप्ट रिस्टार्ट करावी लागणार आहे. स्टेलरियम रिस्टार्ट करावं लागणार आहे. जस्ट अ मिनिट. आता हे सॉफ्टवेअर रिस्टार्ट होत आहे, तोपर्यंत तुम्हाला सांगायला हरकत नाही की या सॉफ्टवेअरमध्ये तुम्हाला फक्त वेस्टर्न कल्चरमधले शेप्स नाही, तर बाकीच्या कल्चरमधले शेप्स सुद्धा कॉन्स्टलेशन्सचे बघता येतात. त्यानंतर त्यांच्या स्टोरीज वाचता येतात. तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. ओके, आता आपलं स्टेलरियम पुन्हा सुरू झालंय. करंट टाइमला आता आपण आहोत. लेट्स सी दॅट. ऑलराईट. सो आता आपण काय करूयात की आता आपण बघूयात की जर आपण ॲटमॉस्फिअर समहाव ऑफ करू शकलो असतो तर मग आपल्याला स्काय कसं दिसलं असतं. तर ह्याच्यामध्ये हा जो आयकॉन आहे किंवा ए दाबला तर ॲटमॉस्फिअर पूर्णपणे ऑफ होऊन जातं. तर आता बघा, सूर्य आपल्या क्षितिजाच्या पूर्णपणे खाली न जाता सुद्धा आपल्याला तारे आणि मिल्की वे गॅलेक्सीचा हा पट्टा दिसतोय. त्याचं कारण हे की ॲटमॉस्फिअर नसल्यामुळे लाईट कुठला स्कॅटर होत नाहीये. त्यामुळे ताऱ्यांकडनं येणारा प्रकाश हा डायरेक्टली आपल्यापर्यंत पोहोचतोय. आणि त्यामुळे दिवसा सुद्धा आपल्याला तारे पाहता येऊ शकले असते जर आपल्याकडे वातावरण नसलं असतं तर. तर अर्थात आपण मानव म्हणून कदाचित वेगळ्या प्रकारे विकसित होऊन किंवा वेगळ्या प्रकारे आपली उत्पत्ती होऊन आपण ऑक्सिजन विरहित वातावरणात राहू शकलो असतो. पण आता जर ॲटमॉस्फिअर आपण गायब केलं तर आपल्याला तारे दिसतील, पण मग आपण नाहीसे होत. आता जेव्हा सूर्यास्त होईल तेव्हा आपल्याला हे ब्राईट तारे दिसायला सुरुवात होईल. तर मी पुन्हा एकदा ॲटमॉस्फिअरला ऑन करतो आणि आपण काय करूया की टाइमला थोडं फास्ट फॉरवर्ड करूया. टाइमला फास्ट फॉरवर्ड केल्यानंतर साधारणपणे आता 6:45 वाजले. 6:45 वाजता तुम्ही जर दक्षिणेला जाऊन बघितलं तर तुम्हाला हा खूप ब्राईट तारा दिसेल. त्याचं नाव आहे सिरियस किंवा आपण इंडियन कल्चरमध्ये त्याला म्हणतो व्याध. ओके. सो ह्या सगळ्या ताऱ्यांना आपण खूप पॉप्युलर नावांनी ओळखतो आणि त्यांना अनेक वेगवेगळ्या कल्चर्समध्ये अनेक वेगवेगळ्या काय म्हणतात त्याला संस्कृतींमध्ये त्यांना वेगवेगळी नावं आहेत आणि त्यांच्याशी निगडीत वेगवेगळ्या गोष्टी आहेत. सो तुम्ही गंमत म्हणून अशा काही गोष्टी स्वतःच्याही तयार करू शकता, त्यांचे काही शेप्स बनवू शकता आणि ते ह्या सॉफ्टवेअरमध्ये ॲड करू शकता. आता मी सांगितल्याप्रमाणे जर स्काय आणि व्ह्यूइंग ऑप्शन्समध्ये जाऊन स्टार लोअरला गेला तर इथे तुम्हाला आता मी वेस्टर्न सिलेक्ट केलेलं आहे. तर त्यामुळे वेस्टर्नचे सगळे स्टार नेम्स दिसतील. त्याच्यानंतर त्यांचे सगळे रेफरन्सेस तुम्हाला मिळतील. त्यानंतर त्यांच्या काही स्टोरीज सुद्धा तुम्हाला याच्यात वाचता येतील. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्टार लोअर्स जर तुम्ही सिलेक्ट केल्या, की जसं की आता फॉर एक्झाम्पल आपण इंडियन वेदिक स्टार लोअर सिलेक्ट केली, तर कॉन्स्टलेशन्सची नावं, त्याच्यानंतर त्यांची डेफिनेशन्स ही सगळी तुम्हाला इथे दिलेली आहेत. त्यानंतर मग आपले जे प्लॅनेट्स आहेत तर त्या प्लॅनेट्सची नावं इथे बघा. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती, शुक्र, शनी, राहू आणि केतू. आता गंमत बघा, ह्याच्यामध्ये युरेनस, नेपच्यून आणि प्लुटो नाही आहेत. कारण काय, तोपर्यंत ते जेव्हा आपण ह्या प्लॅनेट्सची नावं एनलिस्ट केली होती किंवा डॉक्युमेंट केली होती तोपर्यंत नेपच्यून आणि प्लुटो आपल्याला सापडलेच नव्हते. परंतु आपल्याकडे 2 ॲडिशनल प्लॅनेट्स आहेत की जे इंटरसेक्शन पॉईंट्स आहेत आपल्या इक्लिप्टिकचे, आपल्या अर्थच्या सेलेस्टियल इक्वेटरचे आणि लुनर ऑर्बिटचे. तर त्यांना आपण म्हणतो राहू आणि केतू. ठीक आहे. तर असे सगळे ऑप्शन्स तुम्हाला ह्याच्यात बघता येऊ शकतात. तर आता आपल्याला नेटिव्ह नावं इथे समजा इंडियन वेदिक कल्चरमधली बघायची असतील तर इथे तुम्हाला ती ॲड करता येतात. त्याच्यानंतर कॉन्स्टलेशनच्या लाईन्स ॲड होतात. सो मग इथे तुम्हाला दिसतं की ह्याचं नाव आहे बृहद लुब्धक किंवा लुब्धक म्हणजे कुत्रा. त्याच्यानंतर इथे वरती डोक्यावरती तुम्हाला एक कॉन्स्टलेशन मगाशी दिसत होतं. सो त्याचं नाव आहे मृग किंवा त्याला आपण म्हणतो मृगशीर्ष. त्याच्यानंतर इथे तुम्हाला आता सगळ्या नक्षत्रांची नावं दिसत आहेत. इथे तुम्हाला रोहिणी नक्षत्राचा हा तारा दिसतोय, त्याचं नाव तुम्हाला दिसतंय. इथे कृतिका नक्षत्र दिसतंय. आपण जर ग्राउंड ऑफ केलं तर इथे तुम्हाला अश्विनी नक्षत्र दिसतंय. इथे भरिणी नक्षत्र आहे. सो अशा
इंडियन मायथॉलॉजिकल किंवा इंडियन वेदिक स्टारलर्स प्रमाणे तुम्ही तिथे नावं देऊ शकता. ती नावं तुम्हाला दिसतील, नक्षत्र दिसतील आणि आपण इमॅजिन केलेले जे शेप्स होते किंवा त्याचे जे कॉन्स्टलेशन आर्ट्स होते ते सुद्धा तुम्ही बघू शकता की वृश्चिक रास कशी दिसते. त्याच्यानंतर हा सारथी म्हणून आपण कॉन्स्टलेशन जे आहे आपलं ते कसं दिसतं. त्याच्यानंतर मिथुन रास कशी दिसते आणि असे अनेक शेप्स तुम्ही इमॅजिन करू शकता. त्यानंतर थोड्या वेळाने जर आपण टाइमला फास्ट फॉरवर्ड केलं तर सिंह रास राईज होताना दिसते. तर इथे सिंहाचं चित्र तुम्हाला इमॅजिन होताना दिसते. सो आता जर रिअल स्काय जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला या कॉन्स्टलेशनचे लेबल्स, लाईन्स आणि आर्ट दिसणार नाहीये. सो आता जर आपण ह्या कॉन्स्टलेशन लाईन्स इमॅजिन केल्या तर तुम्हाला ह्याच्यात लक्षात येईल की बेसिकली सिंहाचा शेप हा आपल्या पूर्वजांनी इमॅजिन केला होता आणि त्याप्रमाणे नक्षत्रांना आणि ह्या तारकासमूहांना त्यांनी नाव दिलं होतं. सो 3 प्रकारचे तारकासमूह आपण बघितले ज्यांचं नाव आहे कॉन्स्टलेशन्स, नक्षत्र आणि राशी. आणि ह्या तिन्ही शेप्स चा अर्थ हा वेगवेगळा आहे आणि त्या प्रकारे आपण त्याचा ऍक्च्युली अभ्यास करू शकतो आणि त्यांच्याबद्दल आणखीन माहिती या सॉफ्टवेअरच्या मदतीने घेऊ शकतो. आता आपण पुन्हा एकदा वेस्टर्न नेम्सला स्विच केलेलं आहे आणि आता आपण कॉन्स्टलेशन लेबल्स आणि कॉन्स्टलेशन आर्ट आता पुन्हा एकदा ऑन केलेला आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की करंट टाइमला जर मी परत आलो तर सन आता आणखीन खाली गेलेला आहे आणि हळूहळू स्कायचा ब्राईटनेस कमी व्हायला लागलेला आहे. त्याचबरोबर या सॉफ्टवेअरमधनं तुम्हाला पृथ्वीवरच्या वेगवेगळ्या लोकेशन्सला जाऊन तिथलं स्काय कसं दिसतंय हे बघता येऊ शकतं. तर आत्ता आपण पुण्यामध्ये आहोत. तर आपण समजा आता खूप बातम्यांमध्ये वाचतोय की युक्रेन आणि रशियाचं महायुद्ध चाललंय. आपण समजा युक्रेनचा एखादा ठिकाण टाकलं, युक्रेनच्या राजधानीचं कॅपिटल टाकू आपण. पण शेअरनोबिलला जाऊ. सो आता जर युक्रेनमध्ये आपण गेलो तर युक्रेनमध्ये आता सकाळ आहे किंवा अजून सूर्यास्त व्हायचा आहे. तिथे आता स्काय हे असं दिसतंय. आपण आपलं लँडस्केप सुद्धा बदलू शकतो. आपण कुठलंही रँडम एखादं लँडस्केप लावू शकतो. तर तिथे युक्रेन मधलं एखादा तुम्ही इथे गेला तर तिथे असं स्काय तुम्हाला दिसेल. तुम्ही आता लोकेशन चेंज करून पृथ्वीच्या बाहेरही जाऊ शकता. आता आपण इथे प्लॅनेट अर्थ जो आहे त्याच्याऐवजी आपण फॉर एक्झाम्पल मार्स वरती जाऊ शकतो आणि मग आपण इथे लँडस्केप्स मध्ये जाऊन मार्स सिलेक्ट करू शकतो. ते मार्स वरनं तुम्हाला असं स्काय दिसणार आहे. ओके. आणि आता गंमत म्हणजे तुम्ही जर आता अर्थला सर्च केलं तर तुम्हाला अर्थ दिसणार आहे. तर आता आपण जर टाइम मध्ये मागे आलो ओके. सो अर्थ इथे आहे. सो अर्थ ही दिवसा मार्सवरनं तुम्हाला बघता येऊ शकते. आता हा जो फोटो आहे हा स्पिरिट किंवा ऑपॉर्च्युनिटी नावाच्या एका रोवरनी काढलेला 360 डिग्री फोटो आहे आणि त्याचं लँडस्केप आपल्याला मिळालेलं आहे. सो हा ॲक्च्युली खऱ्या मार्सवरनं काढलेला फोटो आणि हे खूप सुंदर फीचर आहे ह्याचं की तुम्ही बाहेरच्या प्लॅनेट्सवरती जाऊन सुद्धा स्काय वॉचिंग करू शकता. तिथल्या एखाद्या क्युरिओसिटी किंवा स्पिरिट ऑपॉर्च्युनिटी नावाच्या रोवरला कसं स्काय दिसत असेल हे तुम्ही इमॅजिन करू शकता. तिथल्या करंट आपल्या पृथ्वीवरच्या टाइममध्ये तिथे एक्झॅक्टली स्कायमध्ये काय काय दिसतंय हे तुम्ही बघू शकता. आता हा फोबोस नावाचा जो आहे हा मार्सचा मून आहे तर तो तुम्हाला दिसेल. त्याच्यानंतर आता स्कायमध्ये मार्सवरनं त्याला ज्युपिटर दिसतोय, सॅटर्न दिसतोय, काही ॲस्ट्रॉइड्स दिसत आहेत आणि
स्टार्स दिसतात. सो हे खूप इंटरेस्टिंग फीचर आहे या सॉफ्टवेअरचं, की तुम्ही पृथ्वीच्या बाहेर जाऊन सुद्धा बाकीच्या प्लॅनेट्सवरनं कसं स्काय दिसतंय हे तुम्ही बेसिकली प्रेडिक्ट करू शकता. आता आपण पुन्हा एकदा पृथ्वीवरती येऊया, किंवा आपण मूनवरती जाऊ शकतो. आपण आता आपलं लोकेशन चेंज करून मूनवर गेलो, आणि समजा मी लँडस्केप चेंज करून मून सिलेक्ट केलं. सो आता मी पुन्हा एकदा मूनवरती आलेलो आहे. आता मी फास्ट फॉरवर्ड करतो. देअर इट इज. सो हा मूनवरनं काढलेला 360 डिग्री लँडस्केप पॅनोरमा आहे, आणि हा एका ॲस्ट्रॉनॉटनी काढलेला आहे. सो तुम्ही बघू शकता की हे सॉफ्टवेअर तुम्हाला हे एवढं पॉवरफुल सॉफ्टवेअर आहे की हे तुम्हाला मूनवरनं बाकी प्लॅनेट्स आणि आपल्या सोलर सिस्टीमचे व्ह्यूज कसे दिसतात, मूनवरचं आकाश कसं दिसतं हेही बघायला अलाव करतात. आता इथनं तुम्हाला पृथ्वी दिसते. तर आता आपण ह्या पृथ्वीला समजा ऑब्झर्व करत असू, तर आता आपण काय करूया की टाईम जो आहे तो चेंज करूया. आता डेट आहे 14 मार्च. त्याला मी आणखीन थोडं जर पुढे केलं तर साधारणपणे 18 मार्चला पृथ्वी आणि सूर्य हे एकमेकांच्या खूप जवळ असल्यामुळे पृथ्वीची आपल्याला पूर्ण अमावस्येसारखी कला दिसते, बरोबर. आता ह्याला जर मी पुढे वाढवत गेलो तर इथे तुम्हाला दिसेल आता अर्ध्या चंद्राची कला जशी दिसते तशी इथे अर्ध्या पृथ्वीची कला दिसते. सो चंद्रावरती जर तुम्ही खरोखर गेलात आणि तुम्ही जर पृथ्वीचं निरीक्षण केलं तर तुम्हाला चंद्राच्या जशा कला दिसतात तशी तुम्हाला पृथ्वीची कला दिसते. आणि आणखीन एक गंमत बघा, तुम्हाला लक्षात येत आहे का की जेव्हा आपण डेट्स चेंज करतोय तेव्हा पृथ्वीची आकाशातली जागा सरकत नाहीये. इथे पृथ्वीची फेस तुम्हाला बदलताना दिसते. पृथ्वीचा जो इल्युमिनेटेड भाग आहे तो तुम्हाला मोठा होताना दिसतोय, पण पृथ्वीची चंद्राच्या सरफेसच्या रिलेटिव्ह जी पोझिशन आहे ती बदलत नाहीये. आता बघा तुम्हाला पृथ्वीच्या आणखीन थोड्या कला दिसतात. पुन्हा आता पृथ्वी सूर्याच्या जवळ जायला लागली, आणि हे खूपच इंटरेस्टिंग आहे. आणि चंद्रावरती जेव्हा आपण सिलेक्ट केलं तेव्हा ॲटमॉस्फिअर पण ऑफ झालं होतं, कारण की चंद्राचं ॲटमॉस्फिअर हे खूप रेअर आहे, म्हणजे डेन्सचे ऑपोजिटवालं रेअर असं ते ॲटमॉस्फिअर आहे. त्याची घनता खूप कमी आहे, आणि त्यामुळे तुम्हाला चंद्रावरच्या सरफेसवरती जर तुम्ही खरंच जाऊ शकलात आणि आपण आपली मानवजाती जर काही दिवसानंतर चंद्रावरती गेली तर आपल्याला तिथनं खरोखर असंच काय बघता येणार. सो what I was trying to tell in Marathi was that I will quickly repeat it in English now, because we also have non-Marathi speaking viewers. So this software allows you to navigate to other planets, and you can simulate the sky conditions on those planets. So right now, for example, we are on the moon, and on the moon you can see different phases of the Earth, similar to how you see phases of the moon. And that is very exciting and very intriguing. And one more interesting thing is there, that the moon is tidally locked to the Earth, which means that the same side of the moon keeps on facing the Earth. Okay, and the relative position of the Earth with respect to the horizon will never change, and the relative position of the Earth will never change. And that is how you will always be looking at Earth in the same side, and you will be able to see different phases of the Earth depending upon its orientation between the sun and the moon. So that is a very cool feature and very cool simulation to watch. Had we been able to go to moon, then we would have loved to do that. So over here you can see some sites that have been fed in. So let's go where Apollo 11 astronauts landed. So they landed in Mare Tranquillitide. So Apollo 11 astronauts landed in Mare Tranquillitatis, and from there the sky was looking like this, and the Earth was well above the horizon. So the astronauts went to the moon in 1969, and this is how they must have seen the sky at the time. Now we can come back to the current time, and let's come back to the Earth. The reason why I am showing you the views from all these different planets is because we usually imagine, but we are not able to visualize very accurately, right? So this software is so powerful that it can really allow you to travel to almost any place in the solar system, and it can simulate the sky from there.
So that is exciting and that is wonderful. Now I am going to change the landscape again to Ayuka. We are in Pune now. We also have a landscape of our observatory called Ayuka Giravli Observatory. Let's switch to that. So this is how our telescope looks. So Ayuka has a 2-meter telescope, and it is a part of the Ayuka's observation facility. And this telescope is inside this dome over here, right? And if you go to the Ayuka Giravli Observatory, this is how the campus will look right now. And you can see some bright stars have started to appear, and this right here is Sirius. So this is another interesting name. You must have heard this name in Harry Potter series, and there are many such names that you will find across the constellations. So the names were inspired from the constellations and the stars, and you will find many cross references to a lot of movies and stories that you read in astronomy. And I think astronomy is all about imagination, all about understanding the celestial bodies, and most importantly, it is about enjoying the pleasures of sky watching. And if you keep on observing the sky every day, you can see that the sky is never constant. Something or the other keeps on changing in the sky. And that is what leads to different discoveries. And for example, the discovery of planets. So planets are called as wanderers. And the reason they are called that is because they keep on changing their relative positions with respect to the stars in the background. So that is how they knew that this object is moving with respect to the other background stars. So this object must be something different. And let's call that object a wanderer. And with more and more observations, we were able to understand that this wanderer is a planet. So now let's have this landscape for now. Now if I fast forward in time a little bit more, then you can see more and more stars have started to appear. So this constellation which you see is a peculiar one, and we are going to see some of the objects in this constellation. So a couple of our friends have joined us from the Ayuka Science Center terrace, and they will be helping us to observe different objects. We are also going to try to attempt a comet, and we will show you a lot of galaxies, nebulas, and star clusters live in real time with the help of a special electronic telescope. Okay, so there is a small telescope called EV scope, and what this telescope does is, although its size is very small, it captures the live video and it stacks the frames in the video in real time. So the longer you set the telescope on the object, the longer you will be able to, or the better details will be visible with time. So for example, in this case, as you can see, let me quickly switch off this. Right. So in this case, you can see the 4 stars of the quadrilateral over here. So their names are visible: Betelgeuse, Bellatrix, another Harry Potter reference, Rigel, and Ceph. Right? And these 3 stars in the middle are called as Alnitak, Alnilam, and Mintak. So these stars together are a part of a constellation called Orion. Okay. So they are a part of Orion constellation. So Orion was imagined to be a hunter. Okay. So these 2 stars represent the shoulders of the Orion. Betelgeuse and Bellatrix are the shoulders of Orion, and Betelgeuse is characteristically red in color, right? So it is red in color because it is a red giant. Okay. And in astronomy, the stars have the characteristics or properties exactly like their name. So if a star is a red giant, it means the star is red in color. It is emitting red light primarily, and it is a giant, which means the star is massive in size. Then there is Bellatrix, and in this software you can also understand or learn few more interesting facts about any object, right? So you can get the alternate names of Betelgeuse. Then it shows you the magnitude, which is the apparent brightness. It also shows the distance at which the star is from you. So I think that is remarkable. And the distance of this star, Betelgeuse, from us is around 497 light years. So close to 500 light years. Now, what you need to understand is the light leaving from the Betelgeuse takes 500 years to reach us. Now, the light travels
9.6 trillion kilometers in 1 year. And this light has traveled 9.6 trillion times 500 and whatever the number will be, those many kilometers just to reach you. So whatever the image of the Betelgeuse or whatever the Betelgeuse that you see today has actually started, or the light from that Betelgeuse has actually left Betelgeuse from 500 years ago. And I think that is very exciting, and astronomy gives you this immense perspective of how vast this universe is and how very far away these stars are. So although these stars are appearing abundantly, but they are still very, very far away from us. Now, speaking of Betelgeuse, Betelgeuse is also very old. Although it is red and giant, it is also very old, and it is likely to die off in a couple of years. And once it does, it will become a supernova. And whenever a star becomes a supernova, that is whenever it explodes, the star emits a tremendous amount of energy in a very small fraction of time. And when that happens, the outer layers of the star are thrown off and heavier elements form through those layers. And you can see some very beautiful structures in the sky. So we are going to see one such remnant of the supernova called the Crab pulsar or Crab supernova. And we will also try to show that object to you with the help of the telescopes. Now, in case of Orion, we have an interesting object over here, which is called as the Orion's Nebula. So if I zoom in, you can see that this object was basically called as the Beckling Star. Okay, so a person called Beckling had discovered this star. Now you can see this is a very rich region. This region contains a lot of atomic and molecular hydrogen, a lot of oxygen, and a lot more dust, which contains different elements like sulfur and magnesium. So what happens here is, this is called as a stellar nursery, right? So just like the word nursery sounds, this is a collection of some of the youngest stars in the universe. And when you look at this region, you are looking at some of the very newly formed stars in the universe. So they are so young that they are only a few lakh years old. The age of our universe is 13.7 billion years old. And we are looking at some of the very young stars in this region. So if you use a binocular or if you use a small telescope, you can see a small trapezium in the center, and you can see these beautiful features of bluish color, which are mainly hydrogen. Now, with the help of the telescope that we have, we will be able to show you a slightly more colorful image. And the reason that the image will be colorful is because we are able to capture that image for a longer exposure. And with longer exposure, you are able to keep collecting and retaining a lot of light. So in case of our eyes, when you see any object with your naked eyes, you are not able to see a lot of colors, or you are not able to see a lot of light, because our eyes are not able to retain whatever light is there, right? So our eyes are not able to retain the light coming from that object. In case of a camera sensor, it not only retains the light but also the colors. So the more you collect light from a deep sky object, the better it will be visible. So if you go close to the star Al-Nitak, and if you zoom in, you can see two very interesting objects. So one of them is called as a Horsehead Galaxy, the Horsehead Nebula, and then another one is called as the Flame Nebula. And we are also going to attempt to show you both of these objects tonight. Okay, so let me quickly ask my colleagues if they are ready. If they are, then we can show them. We can show you the setup and see what all can happen, and they will try to introduce you to what all are we going to see. Yes. Before that, can we just play a video for our audience, a short video? Okay. So just a second. Instead of playing a video right now, let me come back to the stellarium view. I can show you a few more interesting objects that we will try to see today. So we are going to try and observe Triangulum Galaxy. So Triangulum Galaxy is a spiral galaxy, and it is one of the most beautiful features, or it has one of the most beautiful features on in the celestial objects.
Now, in what is happening with the triangular galaxies? It is at the center there is a black hole, and then there are spiral arms coming out of it. This galaxy is very much similar to our very own galaxy. Now, our Milky Way galaxy is also a spiral galaxy, and it is actually if you were able to fly out of the Milky Way and look at it, you would be able to see the spiral arms of Milky Way, and this is something how it would look. Then there are so many more objects actually. So if you go to the constellation called Auriga, so there are 2 or 3 open clusters in Auriga constellation. Let's quickly try to spot them. So there is this flaming star nebula. So this is another beautiful nebula that you can capture with the help of some long exposures. You can also search objects. So M36. So M36 is an open star cluster, and this is how it appears when you capture it. So what we are going to try today is we are going to try to capture a couple of open clusters, a couple of globular clusters, and some galaxies. So all these things are going to require and are going to require a longer exposure, and that is how basically uh, we are going to be able to show you these deep sky objects in real time. So before we start over the sky session, I would like to switch over to a small script which will show some constellations to you. Perhaps we can have a solar system tour where you will be able to see the planets which are a part of our solar system. Now, this is another very interesting feature. So it allows you to see the solar system objects. It allows you to see supernovas and all the beautiful planets. Right. So instead of any other script, let's play this one, which shows you some of the best binocular objects that are there out there. So I'll quickly start this script. Let's take a look which objects are the best for viewing with binoculars. So if you purchase a very common 10 by 50, 10x50 binoculars, so you can observe the following objects with it. And on the top left, you can see the time period when you can see them. So I'm not talking, but you can read the objects on the top left corner. You will be able to read the names of the objects, and also the view from the binocular is there. So you can run the script at any point of time, and you will be able to recreate or re-observe all these objects.
The Milky Way Galaxy is our cosmic home, but it is far from being the only galaxy in the universe. To get a better understanding of the composition and evolution of our universe, astronomers try to answer a deceptively simple question. How many galaxies are there in the universe? On a dark night, the Milky Way can be seen as a glowing band across the night sky. And for a long time, it was thought that the entire universe consisted of our galaxy alone. This only changed in 1924, in the year that Edwin Hubble identified variable stars in several spiral nebulae. He used these stars to calculate the distances to these nebulae. His observations proved that these stars were far too distant to belong to our Milky Way. They instead were members of other galaxies, far outside the Milky Way. Since then, astronomers have tried to find out just how many galaxies there are in the observable universe. A reliable first estimate could only be made after the Hubble Deep Field was observed in 1995. This was the first real deep look into the universe, and it revealed hundreds of galaxies that had never been seen before. Additional deep observations with Hubble and other instruments followed, detecting even fainter and more distant galaxies. From these observations, astronomers determined that the universe can. With that, let's move to the Ayuka Muktangan Vignan Shodhika terrace. We have Tushar Purohit with us, and he will tell you a little bit more about the setup over there, and he will also explain you what all objects we are going to see and how we are going to observe them. Tushar Dada, over to you. Hello, welcome to Ayuka Terrace. So we are just waiting for the sky should get a little bit dark. थोड़ा आसमान पूरा का पूरा अंधेरा छा जाए तो आसमान में तारे अच्छे से नजर आएंगे। और आज का जो सेशन है वो एक्स्ट्रा ऑर्डिनरी रहेगा, क्योंकि आपने बहुत सारी जगह पे आपने देखा होगा कि आपको टेलीस्कोप से बहुत सारे प्लैनेट्स नजर आते हैं। इससे पहले हमने जो स्काई वॉचिंग किया था जिसमें आप बहुत सारे प्लैनेट्स, तो राइट नाउ अभी सिचुएशन ऐसी है कि आसमान में कोई प्लैनेट्स नजर नहीं आ रहे हैं, वो बेसिकली मॉर्निंग स्काई में आ चुके हैं। तो अभी फिलहाल जो है हम ट्राई करेंगे इसमें। तो इस यहाँ पे हमने टेलीस्कोप सेट कर दिया है। ये टेलीस्कोप जो है वो अलग तरीके का टेलीस्कोप है। जनरली टेलीस्कोप बोले तो इसमें क्या होता है कि हम इसके अंदर एक मिरर है, आपको नजर आएगा, ये न्यूटोनियन स्टाइल का टेलीस्कोप है। ओके, ये न्यूटोनियन स्टाइल का टेलीस्कोप है, बट इसकी खासियत क्या है? तो न्यूटोनियन टेलीस्कोप में अगर हमें स्काई वॉचिंग करना है तो हमें आईपीस से जाके देखना पड़ता है। अभी हमने ऐसा सेटअप किया है कि इस सेटअप में आपको आईपीस से देखने की जरूरत नहीं लगी, क्योंकि आपकी इमेजेस जो है वो डायरेक्टली आपके कंप्यूटर या मोबाइल के स्क्रीन पे आएगी। तो ये अलग तरीके का टेलीस्कोप है, थोड़ा सा मॉडिफाई किया हुआ। दिस इज ईवी स्कोप। तो इस ईवी स्कोप में क्या किया है कि न्यूटोनियन टेलीस्कोप में क्या होता है, यहाँ नीचे की तरफ मिरर है और मिरर से लाइट रिफ्लेक्ट होता है, और ऊपर की तरफ यहाँ पे सेकेंडरी मिरर आता है। यहाँ पे सेकेंडरी मिरर जो है वो 45 डिग्री पे लगाया जाता है, और ये बेसिकली फ्लैट मिरर। नीचे वाला जो मिरर है दैट इज अ कॉनकेव मिरर। तो वो सारी रेस यहाँ पे फोकस कर रहा है, और फोकस करने के बाद यहाँ पे ऊपर की तरफ आईपीस होता है जो 45 डिग्री पे हमारा सेकेंडरी मिरर आता है। यहाँ पे वो आने वाली रिफ्लेक्टेड लाइट को 90 डिग्री में मोड़ देता है। तो इसके लिए हम सेकेंडरी मिरर
45 डिग्री पे लगा और यहाँ पे आईपीस लगा के हम उसे ऑब्जर्व कर सकते हैं। लेकिन ये थोड़ा सा मॉडिफाइड टेलीस्कोप है। इस टेलीस्कोप से हम बहुत सारे प्लैनेट्स तो देख सकते हैं। इसके अलावा आज हम बहुत सारी गैलेक्सी, क्लस्टर, नेबुले जो आसमान में रेगुलरली नजर नहीं आते, आपको उसके लिए बहुत थोड़ा सा एक्सपीरियंस होना पड़ता है, जिसके बाद आप उनको आसमान में ढूंढ पाएंगे। तो उसे हम बेसिकली क्या कहते हैं कि ब्राइट स्टार देखते हैं, ब्राइट स्टार से फेंट स्टार से नीचे और फेंट करके हम ऑब्जेक्ट को ढूंढते हैं। दैट इज कॉल्ड द स्टार हॉपिंग। तो ऐसे करके हमें ये ऑब्जर्व करना पड़ता है। दिस इज एमेच्योर एस्ट्रोनॉमी में बहुत सारे लोगों को इसमें मजा आता है। तो अभी हम शुरुआत जो करेंगे, अभी हमने टेलीस्कोप सेट कर दिया है, लेकिन ये टेलीस्कोप की खासियत क्या है? इस टेलीस्कोप में आपको क्या नजर आएगा ये देखिए। मैं आपको टेलीस्कोप के आईपीस में से दिखा रहा हूँ। ये देखिए, आपको कुछ नजर आया? एकदम ब्राइट स्टार नजर आ रहा है। ये है सीरियस। सीरियस जो है वो आसमान में सबसे ब्राइट दिखने वाला स्टार है, जो हमने अभी फोकस कर दिया। ये सीरियस जो है उस पे हमारा टेलीस्कोप अलाइन हो चुका है। इस टेलीस्कोप की खासियत क्या है? तो इस टेलीस्कोप में बेसिकली यहाँ पे नीचे मिरर लगाया हुआ है और मिरर से इमेज जो है, यहाँ पे सेकेंडरी मिरर जो होता है, यह सेकेंडरी मिरर की जगह है। वहाँ पे हमारे मोबाइल में जैसे सेंसर होते हैं जिसमें हम इमेज लेते हैं, वैसे ही यहाँ पे सेंसर फिट किया हुआ है। इस सेंसर में जो इमेज बन रही है, उस इमेज को यहाँ पे आपको नजर आया, थोड़ी सी रोटेट कर दो इसे। तो इसमें आपको यहाँ पे ये देखिए, आईपीस में डिस्प्ले है और इस डिस्प्ले में आपको ये ब्राइट सा सीरियस नजर आ रहा है। तो यहाँ पे आईपीस की जगह है, आप इस डिस्प्ले की तरफ देख के भी बहुत सारे ऑब्जेक्ट हम देख पाएंगे। तो वाकई में ये एक अनोखा चीज रहेगी, जिसमें हम जनरली क्या होता है कि स्काई वॉचिंग के प्रोग्राम में हम हमेशा बहुत सारी चीजें या जुपिटर सैटर्न देखते हैं, लेकिन जुपिटर सैटर्न की जगह है आज हम अलग तरह की स्काई वॉचिंग करेंगे, जिसमें हम बहुत सारे नेबुलास और बेसिकली अलग अलग चीजें देखेंगे, जो वाकई में रेगुलरली हमें बस काफी इंटरनेट के इसमें नजर आती है, फोटोज में। तो ये टेलीस्कोप यहाँ पे सेट कर दिया है और उसका जो आउटपुट है वो यहाँ पे मेरे दोस्त हेल्प कर रहे हैं। कृष्णा है और स्वानंद, ये दोनों हेल्प कर रहे हैं। उनके लैपटॉप के जरिए से हम आप तक पहुंचाने की कोशिश करेंगे। तो अभी हम एक्चुअल स्काई वॉचिंग स्टार्ट कर देते हैं, कि जिसमें हमारा अभी हमने देखा था, कि उसमें हमने सीरियस लगा दिया है। सीरियस जो है वो आसमान का सबसे ब्राइट स्टार है, क्योंकि दिन के समय में हमें सन नजर आता है और रात के समय में हमें जो आसमान में पूरे तारे नजर आते हैं, तो उसमें सबसे ब्राइट जो स्टार नजर आता है वो है सीरियस, जिसको हम हिंदी में व्याध बोलते हैं। और ये जो स्टार है, इस पे हमने टेलीस्कोप अलाइन कर दिया है और ये अलाइन करके हम शुरुआत कर चुके हैं। ओके, तो चलिए आगे चलते हैं। अथर्वा, हाँ, ओके, I am able to see the screen. I am also able to see the live view or a wide field view of you. So let the voice of your Zoom call be from the mobile only. Yeah. But I can see your full screen. I have spotlighted it, and the people are also able to see both the telescope view also as the live view. So can we now move the telescope to some object? Now, yes. So the first object. So while they are setting it up,
So we are using the unistellar EV scope, and what they are trying to do is they have tried to request the telescope to give operator permissions. Now the telescope has allowed this particular mobile to operate this telescope and switch to other objects. सो अभी हम एक पहले ऑब्जेक्ट पे निकलते हैं जिसमें मैंने आपको आईपीस के जरिए दिखाया था। अब आईपीस के जरिए देखने की जगह है हम क्या करेंगे, आसमान में जो तारे नजर आ रहे हैं उनको हम स्क्रीन पे डायरेक्टली इमेज उसकी आ जाएगी, और स्क्रीन पे हमारी इमेज जब आ जाएगी तो स्क्रीन के थ्रू आप देख पाओगे। तो अभी ये देखिए हमारा टेलीस्कोप घूमना स्टार्ट हो गया है। आपको नजर आ रहा है ये टेलीस्कोप अभी मूव हो रहा है। आप फुल स्क्रीन व्यू में देख सकते हैं कि टेलीस्कोप अभी मूव हो रहा है और वो अभी यूरेनस की तरफ स्ल्यू कर रहा है। अभी हमें दिख जाए क्योंकि जनरली हमारा ऑब्जर्वेशन में यूरेनस हमें आंखों से नजर नहीं आता, उसके लिए टेलीस्कोप की जरूरत होती है। और दूसरी चीज आसमान में उसका लोकेशन जो है वो परफेक्टली पता होना चाहिए, तभी हम इस टेलीस्कोप के जरिए यूरेनस देख पाएंगे। तो आसमान में ढूंढना भी एक मुश्किल होता है क्योंकि हमें जो तारे नजर आते हैं वो तारों में एग्जैक्ट यूरेनस कौन सा है। तो अभी आप देखोगे तो यूरेनस हमें थोड़ा सा ब्लू कलर का एक छोटी सी डिस्क नजर आएगी। तो अभी आप देखोगे स्क्रीन पे, तो स्क्रीन पे क्या हो रहा है, तो स्क्रीन पे आपको नजर आ जाएगा कि बहुत सारे स्टार स्लीव होके हमें स्क्रीन पे नजर आने लगे। अभी आप देख सकते हैं कि उन्होंने एनहांस्ड व्यू नाम का बटन ऑन किया है, तो उसकी मदद से वो टेलीस्कोप लाइव स्टैकिंग करता है कि जैसे कि मैंने आपको थोड़ी देर पहले बताया था, जो इमेज वो टेलीस्कोप देख रहा है, सो जितनी ज़्यादा देर तक टेलीस्कोप को आप उस ऑब्जेक्ट पे पॉइंट करोगे उतनी ज़्यादा देर वो वीडियो के फ्रेम स्टैक करके उस ऑब्जेक्ट की इमेज को एनहांस करता जाएगा। और अभी हम लोग वही करने की कोशिश कर रहे हैं। हमने एक इमेज ली है कि जिसमें हम यूरेनस को कैप्चर करने की कोशिश कर रहे हैं, और यूरेनस का कैरेक्टरिस्टिक फीचर उसका सायन टिंज का जो ब्लू कलर है वो कैप्चर करने की हम कोशिश करेंगे। और क्योंकि ये टेलीस्कोप की फोकल लेंथ काफ़ी कम है, तो यूरेनस की एंगुलर साइज़ यानी कि स्क्रीन पे दिखने वाली इमेज वाली जो साइज़ है उसकी वो बहुत ही छोटी होगी, बट उसका कलर जो आप देखेंगे वो कैरेक्टरिस्टिक ब्लूइश टिंज वाला कलर होगा। सो जैसे ही हम लोग और इंटीग्रेट करेंगे वो कलर और ज़्यादा एनहांस होता जाएगा। और जैसा अथर्व बता रहा है वैसे और एक चीज होगी कि हमारे नॉर्मल तारे जो है वो हमें नॉर्मली पिन पॉइंट नजर आते हैं कि प्लैनेट जो है हम टेलीस्कोप से जब देख रहे हैं तो उसके हमें डिस्क नजर आए। तो हर प्लैनेट्स के अलग अलग फीचर है। तो जैसे हम जुपिटर देखते हैं तो जुपिटर के साथ में उसके 4 सैटेलाइट नजर आते हैं, वैसे ही सैटर्न देखेंगे तो सैटर्न के साथ में उसकी रिंग नजर आती है। आप मर्क्यूरी या वीनस को देखते हैं तो उसके साथ में क्या नजर आता है, तो उनकी अलग अलग फेजेस नजर आते हैं। तो हर एक प्लैनेट का अपना एक अलग अलग फीचर है। तो वैसे ही फीचर क्या है कि मार्स आप देखोगे तो वो रेड कलर में आ जाएगा। वैसे ही हमें ये अभी यूरेनस को हम ढूंढ रहे हैं कि अगर यूरेनस ठीक से आ जाए, क्योंकि अभी क्या है पूरी तरह अंधेरा भी नहीं हुआ, इसलिए थोड़ा स्काई में हेज भी है, तो उसकी वजह से थोड़ी सी इमेज के लिए एनहांस करने के लिए डिफिकल्टी हो रही है। आ गया। तो अब आ चुका है यूरेनस। ये आपको नजर आ रहा है बीच में गोला, ये यूरेनस है। हम उसको जूम कर पा सकते हैं, इमेज को थोड़ा जूम कर सकते हैं स्क्रीन पे। अगर हम जूम कर पाए तो हमें नजर आ जाएगा। अभी हमने ये पहला स्टार्टिंग किया है जिसमें हम यूरेनस को देख रहे हैं।
अब सबसे इम्पोर्टेंट, ये तो प्लैनेट हो गए। अब चलो आज की अलग सैर करते हैं, जिसमें आपको सबसे पहले ऑब्जेक्ट मिलेगा। अभी हम जा रहे हैं सबसे पहले, जैसे हमारी मिल्की वे गैलेक्सी है, तो वैसे ही हमारी नेबरहुड जो पड़ोस में एक गैलेक्सी है जिसका नाम है एंड्रोमेडा। इस एंड्रोमेडा गैलेक्सी को हम स्टार्ट करते हैं। देखिए टेलीस्कोप से मूव होने के बाद आपको यहाँ पे डिटेल नजर आने लगेंगे। देखिए धीरे धीरे आपको स्क्रीन के ऊपर तारों की जो डिटेल्स है वो बढ़ने लगी है। जैसे जैसे एक्सपोजर टाइम बढ़ता जाएगा वैसे वैसे और भी फेंटर फेंटर ऑब्जेक्ट इसमें कैप्चर होने लगे। बहुत सारे धुंधले धुंधले स्टार जो है वो आंखों से नजर नहीं आ रहे, वो सारे तारे हमें इस टेलीस्कोप के जरिए दिखाई देने लगेंगे। अभी हमने यहाँ पे पूरा अंधेरा कर दिया है तो आपको ज्यादा डिटेल नजर आ जाएंगे। तो एंड्रोमेडा जो गैलेक्सी है ये हमारी गैलेक्सी में जो हमारी मिल्की वे गैलेक्सी है उसके एग्जैक्टली क्लोज बाय गैलेक्सी है, जिसका अगर हम देखेंगे तो लगभग डिस्टेंस जो है वो 2,20,000 लाइट ईयर्स के लगभग आसपास है। तो इस ऑब्जेक्ट को हम अगर उसको देख पाएंगे तो जनरली अगर आसमान कहीं दूर चले गए जहाँ पे आसमान बहुत ही साफ है, ऐसी जगह पे अगर हम देख रहे हैं तो आपको ये थोड़ा सा फजी डॉट आपको आसमान में नजर आता है। ये अभी हम इमेज को एनहांस कर रहे हैं। और जनरली हम जब भी ऑब्जर्व करते हैं तो हमें टेलीस्कोप से जब देखते हैं तो एंड्रोमेडा गैलेक्सी का जो सेंट्रल न्यूक्लियस जो है उतना ही एक वाइट कलर का राउंड नजर आता है। उसके स्पाइरल आर्म्स जो है वो काफी बेसिकली सबसे बड़ी गैलेक्सी है। तो हमारे टेलीस्कोप का जो फील्ड ऑफ व्यू होता है वो जनरली 1 डिग्री का या लगभग 1.5 डिग्री के आसपास रहता है, और ज्यादा मैग्निफिकेशन या इसमें होने के बावजूद तो उसका फील्ड ऑफ व्यू बहुत कम हो जाता है। तो ऐसे सिचुएशन में हमें पूरी की पूरी गैलेक्सी नजर नहीं आती। देखिए अभी बहुत सारे तारे नजर आने लगे। ओके, तो एंड्रोमेडा गैलेक्सी जो है ये हमारा पहला टारगेट है, क्योंकि एंड्रोमेडा गैलेक्सी थोड़ी देर बाद वो सेट हो जाएगी। वो होराइजन के बहुत ही क्लोज है, नजदीक है। तो अभी क्या है, थोड़ी हेज होने की वजह से भी हमें कभी कभार इमेज क्लियर नहीं मिल पा रही थी, बट वी आर ट्राइंग द बेस्ट। और उसके बाद हम जाएंगे और एक गैलेक्सी देखेंगे जिसको हम M33 कहते हैं। एंड्रोमेडा गैलेक्सी जो है वो M31 है। जहाँ ये चार्ल्स मेसियर नाम का जो पर्सन है उसने कॉमेट ढूंढ रहा था, और ये कॉमेट ढूंढते वक्त
उसने बहुत सारे कॉमेट की तरह नजर आने वाले ऑब्जेक्ट थे। इन ऑब्जेक्ट को वो कंफ्यूज कर देते थे कि कॉमेट ढूंढते हो। तो उसने क्या किया, तो उसने इन सारे ऑब्जेक्ट जो कॉमेट की तरह नजर आते थे टेलीस्कोप में, तो इन सारे ऑब्जेक्ट की एक लिस्ट बनाने स्टार्ट करी। और इसको लिस्ट बनाते वक्त उसने क्या किया कि उसमें लिस्ट बनाते वक्त बहुत सारे अदर ऑब्जर्वर्स है, उन्होंने भी उसमें कंट्रीब्यूट किया। तो ऐसे करके 110 ऑब्जेक्ट की एक लिस्ट बन गई। तो ये चार्ल्स मेसियर के ऑब्जेक्ट है, इसलिए हम मेसियर 1, मेसियर 2, मेसियर तुषार सर का वीडियो फ्रीज हो गया है, शायद कोई टेक्निकल ग्लिच होगी, हम कुछ देर रुकेंगे। So Anand, if you are in the meeting, maybe you can switch over to your video. Krishna's video has frozen. बस 2 मिनट रुकिए। So जब तक तुषार सर रिकनेक्ट कर रहे हैं तब तक हम लोग कंटिन्यू कर देते हैं। सो अभी हमने ईवी स्कोप का डेमो देखा, अभी हमने ईवी स्कोप को एक्शन में देखा, और जैसे ही इमेज इंटीग्रेट होगी हम लोग एंड्रोमेडा का फर्स्ट व्यू देखेंगे। और दरअसल बात यह है कि वो टेलीस्कोप बैटरी ऑपरेटेड होता है, वो ऑटोमेटिकली ऑपरेट होता है, और उस टेलीस्कोप से जो इमेजेस जनरेट होती है वो इमेजेस वाईफाई की मदद से या इंटरनेट की मदद से हमारी स्क्रीन पे शेयर होती है, एंड वी कैन सी रियल टाइम इंटीग्रेशन और रियल टाइम लॉन्ग एक्सपोजर लाइव व्यूज ऑफ ऑब्जेक्ट्स। और क्योंकि ये सब हो रहा है, इस प्रोसेस में समय भी काफ़ी लगता है और टेक्निकल ग्लिच होने की संभावना भी बहुत होती है। So this is for the first time that we are trying to stream an object coming from EV scope directly over Zoom and YouTube. So Shayad Swanand is back, and so I think we will be ready soon. Swanand, can you share your screen? I think they are still trying to set it up. And another interesting feature of this telescope is it has this eyepiece, but it does not show you the eyepiece view. This type of a telescope is actually called as an astrograph. So an astrograph is such a telescope where instead of a optical eyepiece, it has a camera sensor and it directly takes a photograph of the astronomical objects. Right? And interesting thing about this telescope is, although its focal length is very small, although its field of view is very small, the sensor is very much sensitive, right? So even in the live view, you can see very faint objects. So that is why we have decided to show you some very interesting objects like the Andromeda Galaxy. Then we also plan to show you Horsehead Nebula if possible, and definitely we are going to show you Orion's Nebula. So let's give it a try. Tushar Dada is back, and let's see what is the status of the telescope now. So now we'll shift to the Andromeda Galaxy once again. So we'll shift to the another thing. Just go to the M45 or NGC 22. We'll go to the Orion Nebula in a last thing because the sky should be get a little bit dark. So yeah. Now I think they are switching to an open cluster. So Tushar Dada can tell us more about it. We are trying to calibrate once again.
Basically, there are the few clouds which has come over in between the telescope view. So we are just switching over to the other object and we are calibrating once again. So Tushar we'll Dada, switch over to the open cluster. Yes. till then, somebody in the chat wants to know the name of the telescope that you're using and just something Aviscope. about the telescope. So basically, the thing is, okay. So generally, whenever we are using, so we are using regularly the Newtonian type of the telescope, or generally whatever the a small telescope comes, that is known as a Galilean telescope. The Galileo has used first time this telescope to observe the sky, and when he started observing the sky, the first he observed the moon with along with the craters and mountains. So that is the first view by the Galileo. Then he started observing another bright two objects. One is Venus and the other one is Jupiter. And when he started observing, he found that the Jupiter Venus is showing a phases like a moon. So what is the reason behind? So before the Galileo, we are always thinking that the sun is not a center. The earth is a center and all the planets and everything is revolved around earth. But because of this observation, he found that why it is showing a crescent phase of the Venus. The other thing, when he started observing a Jupiter, he found that the Jupiter is having a 3, 4 dots, a different type of them. These are regularly observed, and he found that that particular dots were changing the position after some time. So that is the satellite of the Jupiter, which are visible through the telescope. Okay, so we are back to the Andromeda Galaxy. Now you can able to see the galaxy very clearly visible. So Right now, basically, while observing, the another most important thing because of this telescope is not exactly the eyepiece is there. Has the camera, so our eyes don't show the colors. Okay, generally it appears a monochrome thing, black and white thing to our eyes. But because of the sensor, you can able to see the different type of the colors. And this basically colors, the red color is indicating the infrared and the blue color is indicating ultraviolet. So these colors are not visible to our eyes. That is why we cannot see the colors while observing this particular very faint objects. आपको नजर आ रही है? धीरे धीरे आपको उसका बीच में सेंटर में न्यूक्लियस नजर आ रहा है और उसके सराउंडिंग पूरी की पूरी स्पाइरल बन रही है. अब मैं और एक चीज दिखाता हूं. मेरे मोबाइल का कैमरा जो है तो मोबाइल के कैमरे से मैं आपको यहाँ पे आईपीएस में क्या नजर आ रहा है वो दिखाने की कोशिश करता हूं. आ गई नजर? ये देखिए, वेरी ब्यूटीफुल गैलेक्सी इज विजिबल. क्योंकि स्क्रीन पे देखने का मजा अलग होता है और एक्चुअली आईपीएस को आंख लगा के देखने का मजा और ही अलग होता है, जिसमें आप काफी सारे डिटेल्स नजर आ जाएंगे. आ रहे हैं नजर? ये देखिए, अभी एंड्रोमेडा गैलेक्सी धीरे धीरे एक्सटेंड हो रही है.
ठीक है, नेक्स्ट ऑब्जेक्ट पे शिफ्ट हो जाए। तो अभी नेक्स्ट ऑब्जेक्ट है हमारा ट्रायंगुलम गैलेक्सी M33। ये कॉन्स्टलेशन जो है दैट इज अ ट्रायंगुलर, इन हिंदी वी कॉल इट एज अ भरणी। तो ये नक्षत्र में हमें ये गैलेक्सी नजर आती है, और आप देखोगे तो ये मूव कर दिया हमने टेलीस्कोप, ये देखे तारे भागते हुए नजर आ रहे हैं, और धीरे धीरे हमारा टेलीस्कोप सेट हो रहा है। अब धीरे धीरे तारे नजर आने लगे हैं। अभी हम इमेज को एनहांस कर रहे हैं ताकि हमें डिटेल जल्दी से नजर आने लगे। बढ़िया। ट्रायंगुलम गैलेक्सी वैसे काफ़ी फेंट ऑब्जेक्ट है, बट अगर हम इनफ लाइट कैप्चर कर पाए तो हम उसके काफ़ी ब्यूटीफुल व्यूज़ देख सकते हैं। सो जब तक ये ऑब्जेक्ट इंटीग्रेट हो रहा है, मेरे ख्याल से इस कंप्यूटर की मदद से, मतलब इस ईवीस्कोप के मेमोरी में अगर कुछ इमेजेस होंगी तो शायद हम लोग वो देख सकते हैं। सो मेरे ख्याल से इससे पहले ली गई कुछ इमेजेस भी हम देख पाते हैं। हाँ, आई थिंक ये नया इंस्टॉल किया गया सॉफ्टवेयर है इसलिए। अच्छा हुआ। हाँ मैं कुछ और व्यू दिखाना चाहता हूँ। हाँ आई विल शेयर द स्क्रीन। यस। सो जब तक ये ऑब्जेक्ट इंटीग्रेट हो रहा है, तुषार दादा हमें कुछ और व्यूज दिखा रहे हैं। ये देखिए, ये लघु नेबुला है। स्क्रीन अभी तक नहीं दिख रही सर। जूम का स्क्रीन शेयरिंग अभी बाकी है करना। यस, अभी दिख रहा है। हाँ, ये देखिए, बहुत ये बढ़िया। पहले ली गई हुई तस्वीर है इसको जिसमें आप हमें रोटेट कर सकते हैं सर मोबाइल को। बढ़िया बढ़िया। ओके। तो ये बेसिकली अभी हमें लघु नेबुला दिख रहा है। ये लघु नेबुला जो है वो बेसिकली स्कॉर्पियो और सैजिटेरियस के नजदीक है, जहाँ पे हमारा गैलेक्सी का सेंटर है, उसके क्लोज ये नजर आता है। ये देखिए, अगर आसमान बढ़िया रहा, साफ रहा, तो ऐसे इस तरह की हमें एंड्रोमेडा गैलेक्सी का नजारा नजर आता है। तो आप इसमें देख पाएंगे कि उसका सेंटर और स्प्रेड जो है गैलेक्सी का वो नजर आने लगा है। तो आप देखोगे तो इसमें 2 मिनट का एक्सपोजर है। आप 4 मिनट का एक्सपोजर में देखिए और ज्यादा डिटेल्स नजर आने लगेंगे, जिसमें आपको सेंटर का ब्राइटनेस और द न्यूक्लियस जो है गैलेक्सी का सेंटर वो नजर आ रहा है, और उसके सराउंडिंग इर्द गिर्द का तारे। आ गई है। थोड़ा आसमान में हेज होने की वजह से हमें बहुत सारे फेंट ऑब्जेक्ट के लिए थोड़ी दिक्कतें आ रही है, बट वी आर ट्राइंग आवर बेस्ट। अदरवाइज वी कैन स्विच ओवर टू द नेक्स्ट ऑब्जेक्ट और उसे लगा देते। तो अभी हम गैलेक्सी के बाद
जो आसमान में देखने लायक और टेलीस्कोप, क्योंकि आपको हमेशा ये याद रखना चाहिए कि टेलीस्कोप से प्लैनेट के अलावा क्या देखा जा सकता है आसमान में। तो प्लैनेट के अलावा आसमान में बहुत सारी गैलेक्सी है, नेबुलास है, क्लस्टर्स है, और क्लस्टर्स में भी ओपन क्लस्टर और ग्लोबुलर क्लस्टर आते हैं, और नेबुला में भी अलग अलग नजर आते हैं, जिसमें हम एमिशन नेबुला है, रिफ्लेक्शन नेबुला है, एब्सॉर्प्शन नेबुला है। तो अभी हम नेबुलास की तरफ बढ़ेंगे। उससे पहले हम देखेंगे कि एक ओपन क्लस्टर, और ओपन क्लस्टर में क्या होता है, एक छोटी सी जगह पे हमें बहुत सारे तारों की संख्या नजर आने लगेगी। तो अभी मैं स्क्रीन स्टॉप करता हूं, मैं स्क्रीन शेयरिंग इसमें चला जाता हूं। ओके, ये हमारा टेलीस्कोप हमने मूव कर दिया है। बहुत ही बढ़िया। ये है एनजीसी ऑब्जेक्ट रोसेट। इसका एनजीसी ऑब्जेक्ट है, ये न्यू जनरल कैटलॉग का ये ऑब्जेक्ट है, क्योंकि मेसर जो कैटलॉग है उसमें 100 खाली 110 ऑब्जेक्ट है, बट हमारे जैसे टेलीस्कोप के साइज बढ़ते गए, बड़े बड़े टेलीस्कोप हमने बनाने स्टार्ट किए, तो वैसे वैसे हमें दिखने वाले आसमान के धुंधले जो ये चीजें हैं वो ज्यादा नजर आने लगी। तो हमने एक नया कैटलॉग बना दिया, दैट इज नोन एज द एनजीसी, न्यू जनरल कैटलॉग। और इस न्यू जनरल कैटलॉग में इस ऑब्जेक्ट जो है ये है एनजीसी 2244। ये देखिए, अब इसमें देखिए आपको बहुत सारे ब्राइट स्टार्स नजर आने लग गए। अभी इमेज को थोड़ा एनहांस कर देते हैं। ये देखिए, आसमान में एक छोटा सा लोकेशन है, जिसमें हम आंखों से अगर देखेंगे तो आंखों से हमें वहां पे कुछ भी नजर नहीं आएगा, बट टेलीस्कोप का जैसे टेलीस्कोप बड़ा होते जाएगा तो वो क्या हो जाएगा, जितना बड़ा टेलीस्कोप उतनी लाइट ज्यादा कैप्चर करेगा, और जितनी ज्यादा लाइट कैप्चर करेगा वैसे हमें धुंधले धुंधले तारे बहुत सारे नजर आने लगेंगे। तो ऐसा एक ये क्लस्टर है, देखिए इस क्लस्टर में बहुत सारे अनगिनत तारे नजर आ रहे हैं, जिसकी ब्राइटनेस साइज जो है वो उनके ब्राइटनेस की वजह से नजर आ रही है। तो कितने ब्राइट है, कितने फेंट है, ऐसे तारों का ये एक गुच्छ है, जिसको हम कहते हैं ओपन क्लस्टर। तो इसमें क्या दिख रहा है कि तारे के तारा सारे तारे जो है वो स्प्रेड आउट हुए नजर आते हैं। ठीक है, इसको कहते हैं हम ओपन क्लस्टर। अब अगले वाले ऑब्जेक्ट की तरफ हम निकल पड़े, M67 की तरफ निकलते हैं। चलिए अब चलते हैं M67 की तरफ। ये भी ऐसा ही एक क्लस्टर है, ओपन क्लस्टर। देखिए हमारा टेलीस्कोप घूमने लगा। ये देखिए टेलीस्कोप मूव होके स्क्रीन में आ चुका है। धीरे धीरे हमें तारे नजर आने लगे हैं। इसको थोड़ा सा सेट कर दीजिए। ओके, ये आ गया। देखिए आपको क्लस्टर नजर आने लगा। टीम
इस क्लस्टर में आपको देखेंगे, इमेज को थोड़ा एनहांस करें, अब आपको टिमटिमाते हुए बहुत सारे तारे नजर आने लगेंगे। ये देखिए, ये बढ़िया सा व्यू आ गया ओपन क्लस्टर M67 का। ये बेसिकली लोकेशन जो है, ये हाइडेस का स्टार्टिंग जो है, या कैंसर कॉन्स्टलेशन या जोडियाक है, उसके कैंसर के नजदीक हमें ये नजर आ जाता है M67। अब आसमान में ओपन क्लस्टर के बाद में बारी आती है ग्लोबुलर क्लस्टर की। इस ग्लोबुलर क्लस्टर में ये जैसे हमें तारे जो है वो सारी जगह स्प्रेड आउट नजर आ रहे, तो ऐसे स्प्रेड आउट तारों की जगह है हमें ग्लोबुलर क्लस्टर में एक कंबाइंडली गुच्छा नजर आएगा। तो ऐसा वाला एक गुच्छा देखने की चाहत रखते हैं, तो हम ट्राई करेंगे आसमान में ये लूपस नाम के कॉन्स्टलेशन में ये ऑब्जेक्ट है, ये है M79। तो अभी हम स्विच ओवर करते हैं अगले ऑब्जेक्ट पे। चलिए, और एक मैं चीज दिखाना चाहता हूँ। आप यहाँ पे देखोगे तो अभी टेलीस्कोप हम स्विच कर रहे हैं। स्क्रीन शेयर करूँ? ओके, तो आपको नजर आ जाएगा कि हम टेलीस्कोप जो है वो अभी मूव कर रहा है। तो आपको ये टेलीस्कोप मूव होते हुए नजर आ जाएगी। ये देखिए, टेलीस्कोप जो है वो अभी इस तरफ मूव हो रहा है। ओरान कॉन्स्टलेशन जो है उसके नीचे ये लूपस नाम का जो कॉन्स्टलेशन है, जिसको हम हिंदी या मराठी में शशक बोलते हैं, इस शशक के नीचे थोड़ा दूरी पे ये हमें ग्लोबुलर क्लस्टर नजर आ जाएगा। ये देखिए, पूरा का पूरा मूव हो गया उसकी तरफ। आ गया। आप पीछे भी देखोगे इस टेलीस्कोप के, ये हमारा ऑब्जेक्ट नजर आने लगा। अब इसके सेंटर में देखिए, देखिए छोटा सा तारों का गुच्छा नजर आने लगा है। ये देखिए, बढ़िया। ये देखिए, तारों का गुच्छा नजर आने लगा सेंटर में। जैसे हमारा टेलीस्कोप बड़ा होते जाएगा वैसे ये तारे बहुत नजर आ जाएंगे। लेकिन ओपन क्लस्टर में क्या था, तो ये तारे सभी जगह पे स्प्रेड आउट नजर आ रहे थे। लेकिन ये ओपन क्लस्टर के बाद में ग्लोबुलर क्लस्टर है जो आपको कंप्लीटली पैक्ड, कॉम्पैक्ट नजर आने लगेंगे सर्कल में। और इसमें आप ठीक ढंग से देखेंगे तो अलग अलग तारों के जो उनके सरफेस के लाइट जो है, बेसिकली उनके अलग अलग कलर भी नजर आ जाएंगे। देखिए, इसमें कुछ येलो कलर के तारे भी नजर आने लगे। येलो है, रेड है। ये हमारी गैलेक्सी में, जो हमारी मिल्की वे गैलेक्सी है, उसके सराउंडिंग में ये क्लस्टर डिस्ट्रीब्यूटेड है।
अब मैं एक ऐसा ही एक बढ़िया सा ऑब्जेक्ट आपको दिखाना चाहता हूँ जिसको हम कहते हैं ओमेगा क्लस्टर। और ये ओमेगा क्लस्टर जो है ये सबसे बड़ा ब्राइट ऑब्जेक्ट है जो हमें आंखों से नजर आता है। तो चलिए मैं थोड़ा ये देखिए, ये काफी बढ़िया ब्राइट जो आसमान में हमें ग्लोबुलर क्लस्टर नजर आते हैं ना, तो इनमें सबसे ब्राइट दिखने वाला ये क्लस्टर है। ये साउथ की तरफ है, ओमेगा सेंटोरी नाम है इसका। ये सेंटोरियस कॉन्स्टलेशन में है। और ये देखिए, इसको आप टेलीस्कोप से देखोगे तो हर एक तारा अलग अलग नजर आएगा। उसके कलर भी बहुत सारे नजर आते हैं। तो बहुत सारे आपको तारों का कॉम्पैक्ट ये ग्रुप नजर आएगा। यह है ग्लोबुलर क्लस्टर। ये सबसे बढ़िया दिखने वाला ब्राइट ग्लोबुलर क्लस्टर है। अब ग्लोबुलर क्लस्टर के बाद में बारी आती है हमारी ऑब्जेक्ट की। तो नेक्स्ट ऑब्जेक्ट जो है वो अलग अलग नेब्यूलास है। तो अभी हम पहला नेब्यूला पे चलते हैं। तो सबसे पहला जो नेबुला है दैट इज और उससे पहले एक अलग चीज आपको दिखाना चाहते हैं। अभी हमने टेलीस्कोप जो है वो टेलीस्कोप एक एस्ट्रॉइड पे फोकस कर दिया है। अब ये एस्ट्रॉइड, इसका नाम जो है जिस एस्ट्रॉइड पे हमने किया है ये है कैलियोप। और इसकी मैग्नीट्यूड जो है वो लगभग 11 के आसपास है। और आप देखोगे ये एस्ट्रॉइड जो है उसमें और एक मजेदार चीज नजर आएगी। ये देखिए, तारे दिखने लगे। अब इसमें कहाँ पे है, देखिए आपको कुछ नजर आ रहा है। अब इसमें एक भागता हुआ तारा नजर आएगा। देखिए कहाँ पे दिख रहा है भागता हुआ तारा। हम ट्राई कर रहे हैं कि हमें ये एस्ट्रॉइड मिल जाए इस पूरे तारों के बीच में। क्योंकि एस्ट्रॉइड जो है वो अपनी कंटिन्यूअसली इन तारों के बैकग्राउंड में पोजीशन चेंज करते हुए नजर आ जाएगा। क्योंकि इन सारे तारों में एग्जैक्टली एस्ट्रॉइड कहाँ पे है वो हम ढूंढने की कोशिश कर रहे हैं थोड़ा। देखिए ये एरो के बीच में दिख रहा है, ये है एस्ट्रॉइड कैलियोप। कैलियोप जो है वो 11th मैग्नीट्यूड का एस्ट्रॉइड है। और ये कॉन्स्टलेशन जो है वो अभी ओरिगा में नजर आ रहा है। और लगभग ये 5 साल में एक सन के इर्द गिर्द एक चक्कर लगाता है। और उसका डिस्टेंस जो है वो 2.9 एस्ट्रोनॉमिकल यूनिट पे जाता है। अब एस्ट्रोनॉमिकल यूनिट यानी क्या हुआ, जो हमारा अर्थ और सन का जो डिस्टेंस है इस डिस्टेंस को हम कहते हैं 1 एस्ट्रोनॉमिकल यूनिट। तो ऐसे वो 2.9 एस्ट्रोनॉमिकल यूनिट पे जाता है और फिर वापस सन की तरफ एक चक्कर लगाता है।
आप चलते हैं नेक्स्ट ऑब्जेक्ट पे, जिसको हम नेबुला कहते हैं, और ये सबसे पहला हम नेबुला लगाने जा रहे हैं। यह है M1, जो बेसिकली एक स्टार का रेमिनेंट है। ये देखिए घूमने स्टार्ट हो गया हमारा टेलीस्कोप। M1 जो ऑब्जेक्ट है, ये बेसिकली मेसियर का सबसे पहला ऑब्जेक्ट है। ये एक स्टार जो है, उसका सुपरनोवा होने के बाद उसका जो गैस और डस्ट है जो आसमान में स्प्रेड आउट हो गई, ये चाइनीज ऑब्जर्वर, एस्ट्रोनॉमिकल ऑब्जर्वेशन लेने वाले जो एस्ट्रोनॉमर्स है, इन्होंने इसको नोटिस किया इन सन 10,054। इसमें ये बेसिकली हमें सुपरनोवा नजर आया था। तो लगभग ये तारा जो है, जब ये ब्लास्ट हुआ था, तो लगभग 1 महीने तक ये स्टार हमें एक्सट्रीमली ब्राइट नजर आ रहा था। और कई बार इसमें लिखा गया है ऑब्जर्वेशन में कि ये तारा इतना ब्राइट हो गया था कि दिन के उजाले में भी ये तारा नजर आ रहा था। तो आप सोचिए ये कितना बड़ा ब्लास्ट हुआ होगा। तो ऐसे ही ये सुपरनोवा रेमिनेंट है, जिसमें हम तारों का जो गैस और डस्ट है वो स्प्रेड आउट हुए, वो हमें नजर आने लगेगी। ये देखिए, आपको बीच में कुछ धुंधला सा नजर आने लगा। ये देखिए एक अलग स्ट्रक्चर नजर आने लगेगा। यह ऐसा डिफ्यूज दिखने वाला पहला ऑब्जेक्ट है जो मेसियर ने सबसे पहले लिस्ट किया था। यह है M1। 18वां। क्या आप इसे थोड़ा जूम कर सकते हैं? नहीं, हमारे यहाँ से स्क्रीन पे नहीं हो रहा है। अगर आप ट्राई करेंगे, इसको जूम करने की कोशिश करेंगे तो देखिए। हाँ, इसमें हमें कलरफुल ग्लास नजर आ रहा है। ये बेसिकली हम जब बात करते हैं गैस की, तो जनरली हमें कौन सा गैस नजर आता है? तो हमारी शुरुआत जो होती है वो हाइड्रोजन से होती है। तो सभी जगह पे हाइड्रोजन और बेसिकली डस्ट पार्टिकल्स, इनका ये क्लाउड बन गया है।
ये हमारा पहला ऑब्जेक्ट है, नेबुला है, नोन एज अ क्रैब नेबुला। ये कॉन्स्टलेशन जो है वो टॉरस में आता है। और लगभग हम इसके बारे में जानकारी लेंगे तो हमारा 6500 लाइट ईयर की दूरी पे है ये ऑब्जेक्ट। तो आप सोचिए उसके पास से हमारे तरफ लाइट आने के लिए कितना टाइम लगता है। और ये सुपरनोवा रेमिनेंट है। आपको धीरे धीरे जैसे जैसे एक्सपोजर बढ़ रहा है वैसे एनहांस इमेज नजर आने लगेगी। काफी सारे क्रैब नेबुला के डिटेल्स नजर आने लगेंगे। हाँ, ओके। एक दफा हम, चलिए अब ओरायन नेबुला की तरफ हम स्विच होते हैं। हम एक हॉर्सेड नेबुला का ट्राई करना चाहते हैं जो इसके नजदीक है। अगर मिल गया तो ये बेसिकली ये हमने टेलीस्कोप ओरायन की तरफ मूव कर दी है। ओरायन के जो 3 बेल्ट है ना, जिनके बारे में अथर्वा ने आपको पहले शुरुआती में जानकारी दी गई थी, तो वो जो ओरायन के 3 जो स्टार है उसमें से नीचे वाले स्टार के नीचे जस्ट उसके क्लोज में ये नेबुला है। दैट इज अ हॉर्सेड नेबुला। ये बेसिकली क्या है, नेबुला जो है उसमें कुछ तारे नजर आएंगे और बेसिकली उसके बीचों बीच उन तारों और अर्थ के बीचों बीच एक बेसिकली डस्ट क्लाउड है जिसकी वजह से हमें पीछे वाले तारे नजर नहीं आते और उसकी वजह से एक हमें स्ट्रक्चर डस्ट का बीच में नजर आता है। ये देखिए तारे दिखने लग गए। इमेज धीरे धीरे एनहांस हो रही है क्योंकि ये बेसिकली ऑब्जेक्ट जो है बहुत ही धुंधले है, तो इनको टेलीस्कोप में कैप्चर करने के लिए थोड़ा टाइम लगता है। ये धीरे धीरे आपको ब्लैक कलर का एक शैडो नजर आने लगेगी फ्रेम में।
हम प्रयास कर रहे हैं कि इसको ठीक तरीके से आ जाए। ये आप स्क्रीन में देख पाएंगे तो थोड़ा सा स्ट्रक्चर आ चुका है, रेड कलर का आपको नजर आने लगेगा। अथर्व जी, आपको नजर आ रहा है? ये हॉर्सेट नेबुला जो हम अभी दिखा रहे हैं, ये दरअसल एब्जॉर्प्शन नेबुला है कि ये नेबुला का आपको सिलुएट दिखता है। सो इसे हम डार्क नेबुलास कहते हैं। सो हमारे यूनिवर्स में ऐसे कई डार्क नेबुलास, आईएफएन्स यानी कि डस्ट से भरे हुए स्ट्रक्चर्स हम देख पाते हैं, और इन स्ट्रक्चर्स में काफ़ी स्टार फॉर्मिंग रीजन्स हम देख सकते हैं। तो ये जो अभी आप नेबुला हम लोग देख रहे हैं, हॉर्सेट नेबुला, ये अल निटक नाम का जो ओरायन के बेल्ट का जो स्टार है, उसके बहुत ही पास में है। और इसी नेबुला से कुछ ही दूरी पर फ्लेम नेबुला नाम का एक ऑब्जेक्ट है, जिसे देखने के लिए भी हमें इस तरह का लॉन्ग एक्सपोजर का प्रयोग करना पड़ता है। अब नेक्स्ट अथर्व जी ने जैसे बताया, ये नजर आ रहा है आपको, ये डार्क डार्क कलर का पैटर्न यहाँ पे है हॉर्सेट नेबुला, और उसके अगल बगल आपको रेड कलर का स्ट्रक्चर नजर आएगा। अब जैसा अथर्व जी ने कहा है, वैसे इसके नजदीक आपको फ्लेम नेबुला नजर आता है। तो अगले हम टारगेट जो है तो उसकी तरफ जाएंगे। अब मैं आपको ये इसका पहले लिया हुआ जो इमेज है इस टेलीस्कोप से, उस टेलीस्कोप से लिया हुआ इमेज आपको दिखाना चाहता हूँ, क्योंकि अभी इसको एक्सपोजर देने के लिए जितना टाइम लग रहा है, जिसमें हमें डिटेल्स नजर नहीं आ रहे, तो मैं आपको दिखाता हूँ। अथर्व जी, मेरी स्क्रीन शेयर ऑन कर दीजिए। एक सेकेंड, ये स्क्रीन शेयरिंग अभी फिलहाल तो मैंने पहले लिया हुआ दिख रहा है। एक एक्सपोजर दिखा देता हूँ। ये स्क्रीन शेयरिंग स्टॉप करना पड़ेगा पहले। हाँ जी, हाँ जी। फ्लेम का फील्ड तो आ गया है, स्टार दिख रहा है। हाँ, तब तक वो क्लियर होता है, तब तक मैं आपको इमेज दिखा देता हूँ। जी हाँ। हॉर्सेट जो है,
तुषार सर, ये स्क्रीन पे अभी फ्लेम नेबुला नजर आने लगा है। आ चुका है, आ चुका है। उसके फिलामेंट्स ये भी नजर काफी आने बहुत ही लगा? बढ़िया दिख रहे हैं। ये देखिए, इसमें आपको पूरा स्ट्रक्चर नजर आने लगेगा। इसमें बीच में आपको ये डस्ट वाला पार्ट है, जिसके बेसिकली उसके पीछे वाले जो तारे हैं उनके तरफ से आने वाला लाइट ब्लॉक हो गया, इसलिए वो हमें डार्क नजर आ रहा है। ये देखिए, और उसके सराउंडिंग रेड कलर का आपको गैसेस पार्ट नजर आएगा। ये है फ्लेम नेबुला। आप सबसे आखिर में चलते हैं, हमारा जो फेमस है और जिसके बारे में हम हर बार बात करते हैं, देखते हैं, वो है हमारा ओरायन नेबुला। अभी हम लोग स्क्रीन पे जल्द ही ओरायन नेबुला देखेंगे। शानन, क्या आप स्क्रीन शेयर कर सकते हैं? स्टार्ट कर सकते हैं? एक मिनट, हाँ, हम देख रहे हैं। तो बेसिकली 2 मिनट में आ जाएगा। हम टेलीस्कोप को स्विच कर रहे हैं ओरायन नेबुला की तरफ। तब तक मैं आपको, पहले हमने जो लिया हुआ था वो था हमारा, ये देखिए, ये आपको नजर आने लगा, ये हॉर्सेड नेबुला है। आया नजर आपको? ये बीच में आपको धुंधला सा हॉर्स की तरह आपको दिखने वाला हेड नजर आएगा। उसके इर्द गिर्द जो बाकी सारे स्टार्स और गैस नजर आ जाएगा। ये है हॉर्सेड नेबुला। अब इसको देखोगे, जैसा हमने बात की थी, हम देख रहे हैं कि 2 मिनट या 3 मिनट का एक्सपोजर। सो बेसिकली ये 30 मिनट के लिए हमने इसको कंटिन्यूअसली ट्रैक किया था, और उसके बाद ये इतना एनहांस इमेज हमें नजर आई थी। तो ये ऐसा वाला हमें एक्चुअली नजर आता है कैमरे में। आप इंटरनेट में कई जगह पे आप इस इमेज को देख पाएंगे। ये है हॉर्सेड नेबुला। आप चलिए, हम चलते हैं अपने व्यू की तरफ। अब टेलीस्कोप में आ जाएगा। ये देखिए हमारा फ्लेम नेबुला। अब आपको ज्यादा डिटेल्स नजर आ जाएंगे। ये बीच में डस्ट का क्लाउड है, और उसके इर्द गिर्द हमें ये रेड कलर में गैस नजर आने लगा है। ये हमारा नेबुला है फ्लेम। अब सबसे बढ़िया और ब्राइट जो हमें आंखों से भी नजर आने वाली चीज है, वो है ओरायन नेबुला। आप चलिए, हम ओरायन नेबुला की तरफ चलते हैं। ये ओरायन कॉन्स्टलेशन में जो 3 उसके बेल्ट के तारे हैं, जस्ट उसके नीचे और 3 फेंट स्टार नजर आते हैं। बेसिकली ओरायन का डैगर कह सकते हैं। और इस डैगर वाला जो स्टार है, इन तारों के 3 वाले जो तारे हैं, उनका सेंटर वाला जो पॉइंट है वो थोड़ा सा आंखों से धुंधला धुंधला नजर आता है। लेकिन यहाँ पे हमारा है सबसे बढ़िया ओरायन नेबुला। क्योंकि ये सबसे बढ़िया आ गया। ये देखिए,
ये बटरफ्लाई की तरह बड़ा सा नजर आएगा। इसका थोड़ा ब्राइटनेस कम कर दीजिए। तो ये देखिए, ये आपको नजर आने लगा बटरफ्लाई। ये है हमारा ओरायन नेबुला। अभी बहुत सारे जो हम स्टार फॉर्मेशन की जो बात करते हैं, तो अभी अभी रिसेंटली हमें जो बहुत सारे तारे नजर आते हैं कि जहाँ पे नए तारे बन रहे हैं, तो बेसिकली ये लोकेशन है, इस लोकेशन में हमें मिलते हैं। This looks amazing. People on YouTube are saying that Tusharda can make miracles with everything. So for people joining on YouTube, I can quickly revise. So we are using a telescope called Unistellar EV scope. The interesting thing about this telescope is it is capable of live integration. What it means is we are able to capture the images, or we record the video of the object in the field, and we stack the individual video frames. And the longer we look at the object, the more details are able to be seen, or more details are captured, and all the light and the color information is retained. So you can see that the longer we are looking at the Orion, the more and more features are getting visible. So this is our last object of our sky session, and I hope you all enjoyed this unique sky watching experience, where instead of looking at planets and looking at the stars, we were able to look at the deep sky objects in our galaxy. So if you go outside and if you look at the sky above, you will be able to see thousands and thousands of stars and hundreds of such deep sky objects. And mind that these all objects are a part of our own galaxy. So this nebula that you see, the clusters that you saw, all were a part of our own Milky Way galaxy. We cannot resolve the individual stars or even individual deep sky objects from other galaxies. We can see the individual galaxies themselves, but the reason why this nebula looks so majestic and so beautiful is because it is a part of our very own galaxy. So thank you so much. Thank you everyone for joining. Yes. Yes, Tushar Dada. Yeah. Before ending, I will just wanted to show once again this Orion Nebula through mobile camera. Okay, let's try that. Direct view. So this telescope has an eyepiece. Now the eyepiece does not show you the normal view of the telescope, but it shows you the image using a digital screen and a lens fitted above it. Take a look. It looks so beautiful in the eyepiece, right? So this type of a telescope is called as an astrograph, and what you see is the image of the astrograph in the live view. It looks beautiful. You can make out different things. You can see beautiful dust structures on the periphery, and in the center, now the region has become overexposed because of the brightness of the stars. So there used to be a trapezium in the center, but now that trapezium has been overexposed, and you can now see the dust structures which have been highlighted. And you can see a companion small object M43, which is just above the Orion Nebula. It has also started showing more and more details. So thank you so much, Tushar sir, Swanand, and Krishna for this wonderful experience. Krishna has been a wonderful host. He has helped us out by bringing his own personal telescope on our building. So what you see here is Swanand and Krishna. This is Tushar Dada. So this is the team. So we are happy to introduce the team, and let's take a look at the telescope and the team again. So we are now signing off from the Science Center Terrace, and we thank you again for joining our National Science Day celebrations, and I hope you all had a good experience with the Skywatch and you all enjoyed the programs all around the Science Day. So on that note, I wish you all a happy Science Day and wish you all a goodbye.